नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळ संचलित मराठी विद्यानिकेतन बेळगाव या शाळेकडून तुम्हा सर्व परीक्षार्थी विद्यार्थ्यांचं मी इंद्रजित मोरे तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो। तर दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळ आणि मराठी विद्यानिकेतन बेळगाव या आमच्या संस्थांच्याकडून एक सामाजिक बांधिलकी जोपासण्याच्या माध्यमातून 6 जुलै 2021 ते 13 जुलै 2021 या दरम्यान आम्ही तुम्हाला सर्व आपल्या SSLC च्या 6 विषयांचं ऑनलाईन मार्गदर्शन बोर्ड परीक्षेला अनुरूप विषयाला धरून आम्ही केलेलं होतं। आणि या ऑनलाईन मार्गदर्शनामध्ये तुम्हा मुलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळाला। जवळजवळ 6000 विद्यार्थ्यांनी आमचे व्हिडिओज बघितले, म्हणजे 6000 पेक्षाही अधिक विद्यार्थ्यांनी आमच्या व्हिडिओजला व्ह्यूज दिलेले आपल्याला दिसतात। काल 19 जुलै 2021 रोजी SSLC बोर्ड परीक्षेचे पहिले 3 विषयांचे पेपर झाले, म्हणजे समाज विज्ञान, गणित आणि विज्ञानचा पेपर काल झाला। आणि कालचा पेपर बघितल्यानंतर आमच्या मनात एक विचार आला की एकंदर परीक्षेचं स्वरूप जर बघितलं तर खूप वेगळ्या पद्धतीनं प्रश्नपत्रिका फॉर्मॅट केलेल्या आहेत आणि या प्रश्नपत्रिकेचा आधार घेऊन येत्या 22 तारखेला जे भाषा विषयाचे पेपर आहेत, तर या भाषा विषयांचं मार्गदर्शन थोडंसं वेगळ्या अंगानं केलं जावं असा एक विचार आमच्या डोळ्यासमोर आला। आणि आम्ही विचार केला की मराठी, इंग्रजी आणि कन्नड, जे मराठी प्रथम भाषा, इंग्रजी द्वितीय भाषा आणि कन्नड तृतीय भाषा, या तिन्ही भाषांचं येत्या 22 तारखेच्या परीक्षेला अनुसरून योग्य मार्गदर्शन आम्हा सर्व मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना तुम्हाला मिळावं अशी एक अपेक्षा आमची व्यक्त झाली। आणि याच्यामध्ये श्री सुभाष उगुळकर सर, जे शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष आहेत, आणि उपाध्यक्ष श्री अनंत जाधव सर, तर या दोघांनी मिळून ती कल्पना आमच्या समोर मांडली आणि आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा या ठिकाणी आटोकाट प्रयत्न आज आम्ही करणार आहोत। तर आजच्याही या ऑनलाईन व्याख्यानमालेमध्ये तुम्ही सर्वांनी सहभागी व्हावं आणि मराठीचं मार्गदर्शन श्री BM पाटील सर करणार आहेत, इंग्रजीचं मार्गदर्शन SS लाड सर करणार आहेत आणि कन्नडचं मार्गदर्शन SS कुंदेकर सर करणार आहेत। तर सलग 1.5 तासामध्ये आजची ही व्याख्यानमाला आयोजित केली जाणार आहे, ज्याच्यामध्ये अर्ध्या तासामध्ये पूर्ण 22 तारखेच्या येत्या पेपरला योग्य मार्गदर्शन तुम्हाला मिळावं आणि कालच्या पेपरपेक्षा अधिक गुण तुम्हाला कसे मिळू शकतील यासाठी प्रयत्न आमचा हा आहे की तुम्हाला चांगलं गवगवीत यश मिळावं। यासाठी पुन्हा एकदा तुमच्या 22 तारखेच्या पेपरला मी शुभेच्छा देतो आणि BM पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करावी। तर सलग 1.5 तास आमचं हे व्याख्यान चालणार आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, सलग 1.5 तास तुम्ही या व्याख्यानाचा लाभ घ्यावा आणि परीक्षेची तयारी करावी। पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो आणि BM पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं। धन्यवाद सर। सर्वांना नमस्कार। विद्यार्थी मित्रांनो, आमचे प्रेरणास्थान शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष माननीय सुभाष उगुळकर सर, उपाध्यक्ष आनंद जाधव सर, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना नमस्कार, सुप्रभात। विद्यार्थी मित्रांनो, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, हे वाक्य महाराष्ट्रामध्ये खूप गाजलेलं आहे। विद्यार्थी मित्रांनो, हुबेहूब असंच मी तुमच्या आग्रहास्तव प्रथम भाषा मराठी हा विषय घेऊन मी BM पाटील पुन्हा तुम्हाला भेटण्यासाठी आलेलो आहे। विद्यार्थी मित्रांनो, आमच्या ऑनलाईन व्याख्यानाला उदंड प्रतिसाद मिळाला। मराठीचा युट्यूबवरचा व्हिडिओ, व्याख्यानमालेचा 6 तारखेचा व्हिडिओ 9500 मुलांनी पाहिलेला आहे आणि त्या प्रचंड मुलांनी हा व्हिडिओ पाहिल्यामुळं खरं तर आम्हाला भरून आलेला आहे। विद्यार्थी मित्रांनो, मी माझा वैयक्तिक फोन नंबर दिला होता त्या दिवशी आणि या फोनवरती असंख्य विद्यार्थ्यांनी फोन केलेला आहे
अनेक विद्यार्थ्यांनी व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवलेले आहेत आणि त्यामुळं ग्रामीण भागातील अनेक मुलांचे फोन आले. बिदर असेल, भालकी, खानापूर इत्यादी भागातून अनेक मुलांचे फोन आले. खरं तर काही ग्रामीण भागातील शाळेमध्ये शिक्षक नाही आणि अशा वेळेला मुलांची गफलत होऊ नये, मुलांचा संभ्रम अवस्था होती. अशा वेळेला ही व्याख्यानमाला त्यांना खूप मार्गदर्शन पण मिळाली असं त्या विद्यार्थ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्याचमुळं विद्यार्थी मित्रांनो, शाळेमध्ये मराठी शिक्षक काही शाळेमध्ये नव्हते असं मुलं सांगत होती आणि त्यामुळे त्या मुलांना झालेला तो आनंद असेल, झालेला फायदा हा आम्हाला प्रेरणा देऊन जातो. खरं तर या व्याख्यानमालेला भरभरून प्रतिसाद मिळाला. तुमचा आग्रह होता की पुन्हा एकदा तुम्ही मार्गदर्शन करावं आणि त्याचमुळं पुन्हा परीक्षेला जाता जाता तुम्हाला काही महत्वाचे प्रश्न द्यावेत, तुम्हाला काही संभाव्य प्रश्न द्यावेत, यासाठी आम्ही पुन्हा ही व्याख्यानमाला घेऊन तुमच्यासाठी आलेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला परीक्षेचं स्वरूप असेल, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असेल, ते आता व्यवस्थित समजलेलं आहे. कारण कालच तुम्ही पेपर दिलेला आहात आणि या पेपरचं म्हणजे तिन्ही पेपर अतिशय सोपे होते. संभाव्य प्रश्न आमच्या व्याख्यानमालेमध्ये जे अनेक शिक्षकांनी सांगितले होते त्यामधील बरेचसे प्रश्न आलेले आहेत असं अनेक विद्यार्थ्यांनी आम्हाला फोन करून सुद्धा सांगितलेलं आहे. वेळ तुम्हाला पुरलेला आहे, शेडिंग वगैरे करायचा सगळा प्रकार तुम्हाला लक्षात आला विद्यार्थी मित्रांनो आणि त्यामुळं परीक्षेचं तंत्र तुमच्या लक्षात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, नेणता विद्यार्थी, नेणता गुराखी तुम्हाला कविता माहित आहे. नेणता विद्यार्थी तुम्ही होता, आता तुम्ही जाणते विद्यार्थी झाला आहात. कारण एक दिवसाचा परीक्षेचा अनुभव तुम्हाला छान आलेला आहे आणि त्यामुळे परीक्षेबद्दल आता सांगायची गरज नाही. आता तुम्हाला संभाव्य प्रश्न कोणते येतील याबद्दल तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. प्रथम भाषा मराठी विषयाचा जो आता पुढचा अर्धा तास मी माहिती सांगणार आहे, या अर्ध्या तासाची माझी मांडणी कशी असणार आहे बघा. मी तुम्हाला एक नमुना प्रश्नपत्रिका सांगेन. त्यानंतर व्याकरणवरच्या भागावरचे महत्वाचे प्रश्न, कारण पहिल्या व्याख्यानमालेमध्ये व्याकरणच्या भागाला मला तेवढा वेळ देता आलेला नाही आणि त्यामुळे व्याकरण मधला जो महत्वाचा भाग आहे त्या भागावरती महत्वाचे प्रश्न मी तुम्हाला सांगत जाईल आणि त्यानंतर गद्य पद्य यातील महत्वाचे प्रश्न सांगत जाईल. वेळ किती पुरतो बघू. मला संयोजकांनी अर्धा तास दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळं अधिक वेळ न दवडता आपण आता नमुना प्रश्नपत्रिका पाहू. तर विद्यार्थी मित्रांनो, आता परवा दिवशीच्या परीक्षेमध्ये म्हणजे 22 तारखेच्या परीक्षेमध्ये प्रथम भाषा मराठीसाठी एक संभाव्य प्रश्नपत्रिका कोणती असू शकेल, कोणते महत्वाचे प्रश्न असू शकतील, यासाठी मी ही संभाव्य प्रश्नपत्रिका तुम्हाला सांगतो. बघा, प्रश्नपत्रिका अशी आहे. प्रश्न पहिला आहे, उपमेय हे उपमानासारखे असते तेव्हा कोणता अलंकार होतो. उपमेय हे उपमानासारखे असते तेव्हा कोणता अलंकार होतो. तुम्ही मनातल्या मनात उत्तर तयार करायचं आहे. अगदी सोपा प्रश्न आहे. पर्याय तुम्हाला सांगायची गरज आहे का बघा. तरी पण मी सांगेन पर्याय. त्यामध्ये अनुप्रास, ब आहे उपमा अलंकार, क आहे उत्प्रेक्ष अलंकार आणि ड आहे रूपक अलंकार. यापैकी योग्य पर्याय तुमच्या लक्षात आला असेल. उपमेय हे उपमानासारखे आहे, हा अलंकार उपमा हा अलंकार होतो. त्यामुळे बरोबर उत्तर आहे पर्याय ब उपमा अलंकार. पुढचा प्रश्न आहे, गणेश अभ्यास करत आहे. काय सांगितलेलं आहे बघा वाक्य, गणेश अभ्यास करत आहे. या वाक्यातील नाम ओळखा. नाम ओळखायचं आहे आणि त्याच्यामध्ये पर्याय आहेत गणेश, ब अभ्यास, क करत आणि ड आहे. आणि यापैकी तुम्हाला नाम समजलं असेल. नाम म्हणजे व्यक्ती, वस्तू, पदार्थ याला दिलेले नाव आहे आणि याच्यामध्ये गणेश हे नाव आहे. त्यामुळं पर्याय अ हा बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, आई वडील या सामासिक शब्दाचा प्रकार कोणता. आता समास तुम्हाला ओळखायला सांगितले होते बघा. 4 महत्वाचे समास होते, ते पण तुम्हाला माहित आहे, लक्षात आहे. आई वडील या सामासिक शब्दाचा प्रकार कोणता. पर्याय आहे द्वंद्व समास, अव्ययीभाव समास, द्विगु समास आणि तत्पुरुष समास. यातला पर्याय तुमच्या लक्षात आलेला असेल. बरोबर पर्याय आहे द्वंद्व समास. आई वडील, आई आणि वडील.
पुढचा प्रश्न आहे, चाचीचे हे प्रत्येक कोणत्या विभक्तीचे आहेत? विभक्ती खूप महत्वाच्या आहेत. 8 विभक्ती तुम्ही पाठांतर करायला पाहिजेत. हे मागच्या वेळेला पण सांगितलं होतं. आणि याच्यामध्ये पर्याय आहेत प्रथमा, चतुर्थी, षष्टी आणि पंचमी. विद्यार्थी मित्रांनो, चाचीचे हे प्रत्यय आहेत षष्टी विभक्तीचे बरोबर पर्याय आहे. पुढचा प्रश्न आहे, शिपायाने चोराला पकडले. शिपायाने चोराला पकडले या वाक्यातील प्रयोग ओळखा. कर्तरी, कर्मणी, भावे प्रयोग तुम्हाला माहित आहेत. यामध्ये पर्याय असे आहेत भावे प्रयोग, कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग आणि अकर्मक कर्तरी प्रयोग. विद्यार्थी मित्रांनो, शिपायाने चोराला पकडले, कर्ता कर्म बदलून जरी पाहिलं तर क्रियापद बदलत नाही आणि त्यामुळे योग्य पर्याय आहे भावे प्रयोग. पुढचा प्रश्न आहे, जगन्नाथ या संधियुक्त शब्दाचा विग्रह असा होतो. जगन्नाथ. आता विग्रह कसा कसा केलेला आहे बघा. पर्याय जगन अधिक नाथ, ब आहे जग अधिक नाथ, क आहे जगत अधिक नाथ आणि ड आहे जग अधिक नाथ. आणि योग्य पर्याय जगन्नाथचा सी पर्याय, क पर्याय जगत अधिक नाथ. असे हे प्रश्न झाल्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भुजंग प्रयात या वृत्ताचे अक्षर संख्या व गण कोणते? भुजंग प्रयात अगदी सोपा हे वृत्त आहे. भुजंग प्रयात वृत्ताची अक्षर संख्या व गण कोणते? यामध्ये पर्याय असे आहेत. पहिला पर्याय आहे 14 अक्षरे आणि गण त भ ज ज ग ग. दुसरा पर्याय आहे 15 अक्षरे, गण आहेत न न म य य. तिसरा पर्याय आहे 12 अक्षरे आणि गण आहेत य य य य 4 वेळा. आणि चौथा पर्याय आहे 17 अक्षरे आणि गण आहेत जस जस य ल ग. आता भुजंग पर्यात म्हणजे लक्षात आलेला आहे तुम्हाला 12 अक्षरे आणि गण आहेत य य य य. हा सी चा पर्याय म्हणजे तिसरा पर्याय बरोबर आहे. पुढचा व्याकरणबद्दल महत्वाचा प्रश्न आहे, मृत्यूवर विजय मिळवणारा शब्द समूहासाठी एक शब्द सुचवा. लक्षात तुमच्या लगेच आलेला असेल कारण खूप अभ्यास झालेला आहे तुमचा आणि त्यामुळे परीक्षेला जाता जाता हे महत्वाचे प्रश्न मृत्यूवर विजय मिळवणारा. पर्याय आहेत अमर, परमवीर, अपराजित आणि मृत्युंजय. पर्याय लक्षात आलेला आहे शेवटचा मृत्युंजय. पुढचा आहे प्रश्न, थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीतून कोणत्या गोष्टीचे महत्व सुचवलेले आहे? थेंबे थेंबे तळे साचे. पर्याय काय आहेत बघा, परिश्रम, पैसा, पाणी आणि बचत. थेंबे थेंबे तळे साचे पर्याय लक्षात आलेला आहे बघा. शेवटचा पर्याय आहे बचत. हा पर्याय विद्यार्थी मित्रांनो बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, मी कादंबरी लिहीन या वाक्यातील काळ कोणता? लिहीन असं म्हटलेलं आहे. पर्याय आहेत भविष्यकाळ, भूतकाळ, वर्तमान काळ आणि साधा वर्तमान काळ. उत्तर बरोबर पर्याय आहे भविष्यकाळ. त्यानंतरचा आहे, सोंड पाहणाऱ्यास हत्ती कसा वाटला? आता हे गद्य भागावरचे पर्याय चालू झाले आहेत बघा. प्रश्न व्याकरणचे प्रश्न संपलेले आहेत 10 प्रश्न आणि गद्य भागावरचा सोंड पाहणाऱ्यास हत्ती कसा वाटला? पर्याय आहेत मुसळासारखा, सुपासारखा, खराट्यासारखा आणि खांबासारखा. आता योग्य पर्याय तुमच्या लक्षात आलाच असेल, पर्याय अ मुसळासारखा. पुढचा आहे, डॉक्टर आंबेडकर यांचे दुसरे दैवत कोणते? आंबेडकर यांचे दुसरे दैवत. पर्याय आहेत विद्या, विनय, आत्मविश्वास आणि शील. तर विनय हे बरोबर पर्याय आहे बघा. पुढचा, काकूबाईंना चहा कोणी करून दिला? काकूबाईंना चहा कोणी करून दिला? पर्याय आहेत काऊताईने, मोरूने, मैनाने आणि लेखकाने. तर बरोबर पर्याय आहे मैनाने चहा करून दिलेला आहे. पुढचा आहे, जपानी स्त्रिया पाठाच्या लेखिका कोण? जपानी स्त्री पाठाच्या लेखिका. पर्याय कोणते कोणते आहेत बघा, अनुराधा पाटील, मृणालिनी चितळे, इंदू साखरीकर आणि सुषमा देशपांडे. जपानी स्त्री योग्य पर्याय आहे इंदू साखरीकर. इंदू साखरीकर. पुढचा आहे,
मेळघाटाच्या शिल्पकार पाटाचे मूल्य कोणते? मेळघाटाचे शिल्पकार पाटाचे मूल्य पर्याय असे आहेत: पर्यावरण संरक्षण, देशप्रेम, अन्यायाविरुद्ध चीड आणि सामाजिक बांधिलकी. आणि शेवटचा योग्य पर्याय बरोबर आहे तो म्हणजे सामाजिक बांधिलकी. पुढचा प्रश्न: तात्यांच्या घरी पंचमंडळी का जमली होती? पंचमंडळी कशासाठी जमली होती? बघा, पाठाचं नाव आहे. पर्याय आहेत: वाटणी करण्यासाठी, चहा पाण्यासाठी, गप्पा मारण्यासाठी आणि जेवणासाठी. योग्य पर्याय पहिलाच आहे, वाटणी करण्यासाठी. पुढचा प्रश्न: सावित्रीबाईचा जन्म कोणत्या गावी झाला? गिरगाव, नायगाव, आपेगाव की बेळगाव? आणि पर्याय योग्य आहे नायगाव, सातारा जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात येतं आपल्याला. पुढचा प्रश्न आहे: अक्काने डोक्यावरून काय आणले होते? गवताचा भारा, तांदळाचे पोते, लाकडाचा भारा, जेवणाची टोपली. योग्य पर्याय लाकडाचा भारा हा बरोबर पर्याय आहे. किराणा घराण्याचे संस्थापक कोण? अनेक वेळा प्रश्न आलेले आहेत. यामध्ये फकीरप्पा कुंदगोळ, सवाई गंधर्व, कृष्णाचार्य हुलगूर, अब्दुल करीम खा. आणि योग्य पर्याय तुम्हाला समजलेला आहे, अब्दुल करीम खा हा योग्य पर्याय आहे विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे: लेखकाच्या कुत्र्याचे नाव काय? आता अगदी सोपा प्रश्न आहे. राघू, विट्या, वसंत, मोरू. आणि तिसरा पर्याय बरोबर आहे, वसंत हा योग्य पर्याय आहे. जपानी स्त्री हा पाठ कोणत्या पुस्तकातून निवडलेला आहे? पर्याय अपूर्ती, पूर्वेच्या परिसरात, मोहोर आणि सापशिडी. योग्य पर्याय लक्षात आलेला आहे विद्यार्थ्यांनो तुमच्या, पूर्वेच्या परिसरातून हा योग्य पर्याय आहे. पुढचा प्रश्न आहे: शिबिर कोणासाठी घ्यावीत असे डॉक्टरांना वाटते? शिबिर कोणासाठी घ्यावीत? तरुणांसाठी, लहानांसाठी, वयस्कांसाठी की शिक्षकांसाठी? आणि पर्याय पहिलाच बरोबर आहे, तरुणांसाठी शिबिर घ्यावीत असे डॉक्टरांना वाटते. पुढचा प्रश्न: तात्यांनी किती वाटण्या करण्यास सांगितल्या? 2, 3, 4, 5. आता पर्याय बघा, मुलं 2च म्हणायचे आणि तात्या 3 वाटण्या म्हणायचे. यावरून दुसरा पर्याय बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न: पक्षघात झाल्यावरही फुले यांनी कोणते पुस्तक लिहिले? पक्षघात झाल्यावरती गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, सार्वजनिक सत्यधर्म की अखंड? आणि पर्याय तिसरा बरोबर आहे, सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक लिहिलेलं आहे. बाई माणसाचे थोरवी सांगणारे पुस्तक होतं. आणि विद्यार्थी मित्रांनो, आजारी असताना पुस्तक ते लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न: बेळगावच्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? बेळगावचं काँग्रेस अधिवेशन, त्याच्यामध्ये अध्यक्ष महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, बॅरिस्टर जिना की गंगाधर देशपांडे? आणि पर्याय पहिला बरोबर आहे, महात्मा गांधी. कवी कोणाशी बोलत आहे? आता प्रश्न लक्षात आलेला असेल तुमच्या, कुठला आलेला आहे तो? अगदी पहिलीच कविता आहे बघा, पैल तोगे काहू कोकता आहे. आणि याच्यामध्ये कवी कोणाशी बोलत आहे? पर्याय आहेत मोराशी, बदकाशी, पोपटाशी, कावळ्याशी. आणि शेवटचा पर्याय काऊ म्हणजे कावळ्याशी बोलत आहे. रुक्मिणीच्या गुरुचे नाव काय? सुदेव, सहदेव, ब्रह्मदेव की महादेव? पर्याय बरोबर पहिलाच आहे, सुदेव हे रुक्मिणीच्या गुरुचे नाव होते. भला जन्म हा कोणाला लाभला आहे? प्राण्याला, मानवाला, देवाला की कवीला? दुसरा पर्याय बरोबर आहे, मानवाला भला जन्म लाभलेला आहे. पाहुणे या कवितेचे कवी कोण? पाहुणे कवितेचे कवी कुसुमाग्रज, केशवसूत, केशवकुमार की बालकवी? आणि पर्याय तिसरा बरोबर आहे, केशवकुमार. पुढचा प्रश्न आहे, या भारतात नित्य काय वसू दे? स्वातंत्र्य, श्रीमंती, मानवता की बंधुभाव? आणि शेवटचा पर्याय बरोबर आहे, बंधुभाव नित्य वसू दे असं म्हटलेलं आहे बघा. पुढचा प्रश्न, या भारतात बंधुभाव ही कविता कोणत्या संग्रहातून निवडली आहे? ग्रामगीता, अनुभव सागर, लहर की बरखा
की समाज संजीवनी? शेवटचा योग्य पर्याय आहे समाज संजीवनी. पुढचा प्रश्न, सत्कार कोणाचा होत आहे? पुढाऱ्याचा, खेळाडूचा, तृणपात्याचा की कवीचा? पहिल्या हिरव्या तृणपात्याचा पर्याय तुम्हाला बरोबर लक्षात आलेला आहे बघा. पर्याय क आहे, तृणपात्याचा. गायी कोण हाकतो? गावकरी, गुराखी, शेतकरी की कष्टकरी? गायी. पर्याय ब, गुराखी हाकतो असं म्हटलेलं आहे बघा. पुढचा प्रश्न आहे, कवितेतील स्त्री काय बांधत आहे? धरण, घर, घरटे, झोपडी? पर्याय पहिलाच अपर्याय, धरण बांधत आहे. भुकेलेली पोरे कशी धावतात? सैरावैरा, बेभान, सावकाश की भरभर? पर्याय पहिलाच बरोबर आहे, सैरावैरा धावतात. नरेंद्र कोणाच्या दरबारात कवी होते? कोणाच्या दरबारात नरेंद्र कवी होते बघा? कृष्णदेवराय, रामदेवराय, यदुराय की महादेवराय? हे रामदेवराय यांच्या दरबारात कवी होते. पुढचा प्रश्न आहे, मठाची उटाटेव कोण करीत आहे? कवी, ढोंगी साधू, भक्त की देव? दुसरा पर्याय बरोबर आहे, ढोंगी साधू. पाहुणे या कवितेचे मूल्य कोणते? अन्यायाविरुद्ध चीड, सामाजिक बांधिलकी, कोडगेपणाची चीड की कुतूहल? आणि पर्याय तिसरा बरोबर आहे, कोडगेपणाची चीड. प्रश्न पुढचा, स्वागत गीत कोणी म्हटले? मुलामुलींनी, वाऱ्याने, ढगाने की पक्ष्याने? आणि शेवटचा पर्याय बरोबर आहे, पक्ष्याने स्वागत गीत म्हटले. आणि शेवटचा प्रश्न आहे, गुराख्याचे पाय कशाने निब्बर होतात? गुराख्याचे पाय कशाने निब्बर होतात? काटे टोचल्याने, ऊन पावसाने, भरपूर चालल्याने की फोड आल्याने? अगदी बरोबर आहे, काटे टोचल्याने गुराख्याचे पाय निब्बर होतात. विद्यार्थी मित्रांनो, नमुना प्रश्नपत्रिका जी होती ती तुमच्या समोर मी मांडलेली आहे. आता पुढं आपल्याला एक 10 मिनिटच अजून शिल्लक आहेत बघा. मी आता पुढं मागच्या व्याख्यानमालेमध्ये जो भाग राहिला होता तो म्हणजे महत्वाचे प्रश्न सांगायचे. व्याकरणला आपल्याला वेळ मिळाला नव्हता आणि गद्य पद्य तर अतिशय सोपा भाग तुम्हाला लक्षात आहेच विद्यार्थी मित्रांनो. व्याकरणवरचे थोडे महत्वाचे प्रश्न मांडत असताना व्याकरणमध्ये जे 10 गुणाचे 10 प्रश्न येणार आहेत, याच्यामध्ये कोणते महत्वाचे प्रश्न असू शकतील बघा. खरं तर पर्याय सांगत असताना वेळ खूप जातो आणि त्यामुळे उत्तर सांगितलेलं बरं असं पण मला वाटत आहे. बघा, पहिला संधीवरचे प्रश्न आहेत. सत अधिक चरित्र, योग्य संधियुक्त शब्द निवडा. सत अधिक चरित्र, मग सदाचरित्र, सदचरित्र, सच्चरित्र की सतचरित्र? आता याच्यातील पर्याय क बरोबर आहे, सच्चरित्र. सत अधिक चरित्र, सच्चरित्र. दुसरा प्रश्न आहे, सूर्यास्त या शब्दाचा योग्य संधी विग्रह निवडा. सूर्यास्त, सूर्य अधिक स्त, सूर्या अधिक अस्त, सूर्या अधिक आस्त, सूर्य अधिक अस्त. आणि शेवटचा पर्याय बरोबर आहे, सूर्यास्त बरोबर सूर्य अधिक अस्त. सदा अधिक एव या संधी विग्रहाचा योग्य संधी शब्द शोधा. सहदेव, सहयोग, सदैव, सदाएव. सदा अधिक एव बरोबर सदैव हा पर्याय बरोबर आहे. विद्या अधिकार ही संधी अशी सोडवतात. विद्या अधिक अधिकार, विद्या अधिक अधिकार, विद्य अधिक अधिकार, विद्य अधिक अधिकार. आता इथं जो पर्याय आहे तो दुसरा पर्याय म्हणजे विद्या अधिक अधिकार. अधिकार नाही तर अधिकार असा शब्द आहे. क्षणैक, क्षणैक, क्षण अधिक एक, क्षण अधिक ऐक्य, क्षणै अधिक एक, क्षणै अधिक क. तर पहिला पर्याय बरोबर आहे, क्षण बरोबर क्षण अधिक एक. सज्जन, सत अधिक जन, सन अधिक जन, सज अधिक जन, सज अधिक जन.
पहिला पर्याय आहे सत अधिक जन. असे संधीवरचे काही महत्वाचे प्रश्न सांगितलेले आहेत बघा. त्यानंतर विभक्ती प्रत्यय. विद्यार्थी मित्रांनो, विभक्ती प्रत्यय पाठांतर केल्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यामध्ये काही एक 2-4 मी तुम्हाला प्रश्न सांगतो. पंचमी विभक्तीचे प्रत्यय कोणते? आता पर्याय तुम्हाला सांगत नाही, तर ऊन आणि हून हे पंचमी विभक्तीचे प्रत्यय आहेत. पुढचा प्रश्न, मराठीत कोणती विभक्ती प्रत्ययरहित आहे? प्रत्ययरहित कोणत्या विभक्तीला प्रत्यय नाहीत? तर प्रथमा विभक्तीला प्रत्यय नाहीत आहेत. पुढचा प्रश्न, माळ्याने बाग फुलविली. अधोरेखित आहे माळ्याने आणि त्याची विभक्ती माळ्याने. नेशी तृतीयेचा प्रत्यय आहे, त्यामुळं माळ्यानेला तृतीय हा विभक्ती प्रत्यय येतो. पुढचा प्रश्न, रमेश मुंबईहून आला. मुंबईहून याला अधोरेखित केलेला आहे आणि त्याची विभक्ती सांगायची. ऊनहून हा पंचमी विभक्तीचा प्रत्यय आहे, त्यामुळे पर्याय पंचमी विभक्ती बरोबर आहे. पुढचा प्रश्न, मुलांनो हळू चला. अधोरेखित शब्द आहे मुलांनो आणि याची विभक्ती सांगायची आहे, तर मुलांनो म्हणजे हाक मारलेले आहे आणि संबोधन ही विभक्ती आहे. खालीलपैकी कोणत्या विभक्तीस षष्ठी विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे? षष्ठी विभक्तीचा पर्याय बघा, देवाचा, देवाने, देवा आणि देवाला. पर्याय आहे देवाचा, म्हणजे चाचीचे हे प्रत्यय लागलेलं आहे. आता विभक्ती प्रत्यय झाल्यानंतर प्रयोगामधले काही महत्वाचे प्रश्न आहेत बघा. सर्वेशने फूल तोडले या वाक्यातील प्रयोग. सर्वेशने फूल तोडले, जर कर्ता कर्म तुम्ही बदलून पाहिला तर कर्म बदल्यानंतर फुले तोडली, त्यामुळं कर्मणी प्रयोग आहे. सीता गावाकडे जाते या वाक्यात कोणता प्रयोग आहे? सीता गावाकडे जाते, कर्ता बदलून पाहिल्यानंतर राम गावाकडे जातो, त्यामुळं कर्तरी प्रयोग याच्यामध्ये आलेला आहे बघा. रामाने रावणास मारले, कर्ता कर्म बदलल्यानंतर क्रियापद बदलत नाही, म्हणजे हा भावे प्रयोग आहे. सोमाने गाणे म्हटले, सोमाने गाणे म्हटले हा कर्मणी प्रयोग आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रयोगावरचे प्रश्न झाल्यानंतर काळ, जे 3 काळ आहेत आणि त्याच्यामध्ये असे प्रश्न आहेत. मी काम करत आहे, काळ ओळखा. काम करत आहे अपूर्ण वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ की अपूर्ण भूतकाळ? चालू क्रिया आहे म्हणजे अपूर्ण वर्तमान काळ हा पर्याय त्याच्यामधला बरोबर आहे. राम गावाला जाईल, काळ ओळखा. जाईल म्हणजे भविष्य काळ आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, महेश लाडू खात आहे, खात आहे चालू क्रिया आहे म्हणजे अपूर्ण वर्तमान काळ झाला. सूर्य मावळत आहे याचा पूर्ण भविष्य काळ करा. सूर्य मावळत आहे, सूर्य मावळेल, सूर्य मावळत असेल, सूर्य मावळलेला असेल की सूर्य मावळला? सूर्य मावळलेला असेल हा बरोबर पर्याय आहे. आता म्हणी बघा, असंख्य म्हणी आहेत आणि त्याच्यामध्ये म्हण पूर्ण करा. दिव्याखाली अंधार, मी पर्याय सांगत नाही आता तुम्हाला. टिमटिमचे मीठ आळणी, नावडतीचे मीठ आळणी. आगीत तेल ओतणे या म्हणीचा अर्थ कोणता? आगीत तेल ओतणे. पर्याय सांगतो बघा, भांडण वाढविणे, आग वाढविणे, आगीत लाकडे टाकणे, आगीत ज्वालाग्रही वस्तू टाकणे. आणि पहिला पर्याय बरोबर आहे, आगीत तेल ओतणे म्हणजे भांडण वाढविणे. असेल माझा हरी तर देईल टिमटिमवरी. पर्याय, असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी. पुढं आहे, पुढील पैकी म्हण ओळखा. पर्याय सांगतो बघा, तोंड काळे करणे, नाकापेक्षा मोती जड, अंगाचा तिळपापड होणे, जीव कासावीस होणे. आणि यातील म्हण आहे, बाकीचे 3 वाक्यप्रचार आहेत आणि म्हण आहे नाकापेक्षा मोती जड. न कर्त्याचा वार, अतिशय सोपा आहे बघा. न कर्त्याचा वार कोणता सांगा? अगदी बरोबर आहे, शनिवार हा न कर्त्याचा वार. नेहमीच्या सवयी जन्मभर जात नाहीत या आशयाची म्हण ओळखा. नेहमीच्या सवयी जन्मभर जात नाहीत या आशयाची म्हण. गरसरो वैद्यमरो, कोरड्या बरोबर ओलेही जळते, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, एक घाव 2 तुकडे. नेहमीची सवय जन्मभर जात नाही म्हणजे जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही हा अर्थ आहे. नाव सोनूबाई हाती कथिलाचा वाळा, सुपातील हसतात जात्यातील रडतात. अशा काही म्हणी आहेत. समासामध्ये कोणते महत्वाचे प्रश्न योग्य वाटतात बघा. यथामती,
समास ओळखा. यथामती, मतीप्रमाणे म्हणजे अव्ययीभाव समास येतो. जितेंद्रिय, जिंकली आहेत इंद्रिय असा जो तो बहुव्रीही समास आहे. पंचवटी या शब्दाचा समास, पंचवटी 5 वाट्यांचा समूह द्विगु समास आहे. मी फक्त पर्याय तुम्हाला सांगायलोय. भाजी भाकर समास ओळखा. समाहार द्वंद्व समास, समाहार द्वंद्व समास. साखर भात मध्यम पदलोपी तत्पुरुष समास, साखर घालून केलेला भात म्हणजे मध्यम पदलोपी. क्षणाक्षणाला अव्ययीभाव समास येतो. त्यानंतर शब्द समूहाबद्दल एक शब्द सुचवा. पूर्वी कधी घडले नाही असे. पर्यायात अपूर्ण, अपूर्व, अद्भुतरम्य की अमर्याद. आणि पूर्वी कधीही घडले नाही असे अपूर्व. जुन्या मताला चिकटून राहणारा एक शब्द सुचवा. अंधश्रद्धाळू, पुरोगामी, प्रतिगामी की पुराणमतवादी. योग्य पर्याय पुराणमतवादी, जुन्या मताला चिकटून राहणारा. बाळाला झोप येण्यासाठी गायले जाणारे गीत. बडबड गीत, भक्तिगीत, अंगाई गीत की भावगीत. योग्य पर्याय अंगाई गीत. हरिणीच्या नाभीतील सुगंधी गाठ. कस्तुरी. किल्ल्याच्या भोवतालची भिंत म्हणजे तटबंदी किंवा तट. सावकाश होत जाणारा बदल म्हणजे उत्क्रांती. अचानक झालेला बदल म्हणजे क्रांती. आता शब्द समूह झाल्यानंतर शब्दांच्या जातीमधील काही महत्वाचे प्रश्न आहेत बघा. सामान्य नाम ओळखा. डोंगर, हिमालय, सह्याद्री, अरवली. आणि सामान्य नाम आहे डोंगर. खालील शब्दातील भाववाचक नाम कोणते? हत्ती, शौर्य, पंखा आणि कुसुम. तर भाववाचक नाम आहे शौर्य. देवगड हापूस आंबा गोड असतो. यातील गोड शब्दाची जात, जात आहे गुणविशेषण. तुम्ही सर्वजण बेंगलोरला जा. तुम्ही अधोरेखित केलेला आहे आणि शब्दांची जात ओळखा म्हटलेला आहे. तर तुम्ही म्हणजे सर्वनाम आलेला आहे. खालीलपैकी शब्दयोगी अव्यय कोणते? तुझ्याबरोबर, मी, तू, आपण. शब्दयोगी म्हणजे तुझ्या बरोबर हा बरोबर पर्याय आहे. मी दररोज अभ्यास करीन. दररोजला अधोरेखित शब्द केलेला आहे आणि जात ओळखा म्हटलेला आहे. दररोज अभ्यास करीन म्हणजे क्रियाविशेषण अव्यय आहे. तो नदीत पोहत आहे. तो नदीत पोहत आहे, अधोरेखित तो किल्ला केलेला आहे आणि हे सर्वनाम आहे विद्यार्थी मित्रांनो. शब्दांच्या जातीनंतर अलंकार. महत्वाचे अलंकार तुम्हाला आधी सांगितलेलेच आहेत बघा. आणि त्याच्यामध्ये अलंकार ओळखा. पीक हालती डोलती जणू करती भजन. जणू आल्यामुळं उत्प्रेक्ष अलंकार झालेला आहे. दंड कमंडलू बंड माजविशी मुंड मोडीशी तपा. दंड, बंड, मुंड, ड डचा पुनरुच्चार झालेला आहे, त्यामुळं अनुप्रास अलंकार झालेला आहे. अक्का अण्णाचा संसार जणू साप मुंसाचे वैरी. जणू आल्यामुळं उत्प्रेक्ष अलंकार झालेला आहे. जेव्हा उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे वर्णन केले जाते तेव्हा कोणता अलंकार होतो? उपमेय उपमानापेक्षा श्रेष्ठ म्हणजे व्यतिरेक अलंकार झालेला आहे. एकच शब्द वाक्यात दोन अर्थांनी वापरल्यामुळं जेव्हा शब्द चमत्कृती साधते तेव्हा हा अलंकार होतो. एकच शब्द दोन अर्थांनी, श्लेष अलंकार. तुम्हाला समजलेला आहे बघा. त्यानंतर वृत्तामधील काही महत्वाचे प्रश्न आहेत आणि वृत्तामधील प्रश्न सांगत असताना विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला वृत्त सर्व माहितच आहे. जवळजवळ 9 वृत्तापैकी मंदारमाला आणि सुमंदारमाला हे वृत्त कॅन्सल झालेले आहे या परीक्षेमध्ये आणि त्यामुळं वृत्तांची अक्षर संख्या आणि गण हे पाठांतरच व्हायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यामधील काही असं पृथ्वी या वृत्ताचे गण ओळखा. पृथ्वी या वृत्ताचे गण जस जस यल ग असे प्रश्न असू शकतात. मभ न तत गग हे या वृत्ताचे गण आहेत. मभ न तत गग हे मंदाक्रांता या वृत्ताचे गण आहेत. न न म य य हे गण कोणत्या वृत्ताचे आहेत? तर मालिनी वृत्ताचे हे गण आहेत. न न म य य असे हे व्याकरणवरील प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो. 40 गुणापैकी व्याकरणवरचे 10 प्रश्न असणार, गद्य भागावरचे 15 प्रश्न असणार, पद्य भागावरचे 15, अशा 40 गुणांचा तुमचा हा पेपर असणार. आणि मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, जी आपली अनुक्रमणिका असते ही अनुक्रमणिका खूप महत्वाची आहे गद्य पद्यवरची. आणि अनुक्रमणिका तुम्हाला मी सांगितली होती बघा. सुरुवातीला पाठाचे नाव असेल,
लेखकाचे नाव, कालखंड, साहित्य प्रकार, संदर्भ पुस्तक, मूल्य आणि उपक्रम अशी जर अनुक्रमणिका तुम्ही व्यवस्थित केला असेल आणि ही अनुक्रमणिका गद्य पद्याची जर पाठांतर केला तर जवळजवळ 20% प्रश्न तुमचे इथंच परीक्षेला येणार आणि त्यामुळं 20% मार्क इथंच मिळण्यासारखे होईल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, गद्य पद्याचा हा भाग तुम्ही पाठांतर करायलाच पाहिजे. खरं तर अजून खूप प्रश्न सांगायचे आहेत, पण मोजका वेळ आम्हाला दिलेला आहे तो म्हणजे अर्धा तास, आणि अर्धा तास होऊन सुद्धा विद्यार्थी मित्रांनो गेलेला आहे. अजून काही महत्वाचे प्रश्न आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एकच करा, आमची 6 जुलैला जी मराठीची ऑनलाईन व्याख्यानमाला झाली होती त्या व्याख्यानमालेमध्ये जे महत्वाचे प्रश्न मी सांगितले होते, महत्वाचे प्रश्न आणि अतिमहत्वाचे असे मी 2 पद्धतीचे प्रश्न सांगितले होते. हे प्रश्न तुम्ही पुन्हा एकदा ऐका, पुन्हा एकदा तो व्हिडिओ सविस्तर बघा आणि त्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न सांगितले आहेत ते प्रश्न लिहून काढला तर खूप छान होईल. विद्यार्थी मित्रांनो, नमुना प्रश्नपत्रिका मी सांगितली, व्याकरणवरचे महत्वाचे प्रश्न सांगितले, पण गद्य पद्याचे प्रश्न सांगायचे म्हणजे विद्यार्थ्यांनो खूप वेळ होणार. नमुना प्रश्नपत्रिकेमधले बरेचसे प्रश्न तुम्हाला येत असतात. परीक्षेमधील पेपर खूप सोपे आहेत, उगाच आपण घाबरून जायचं नाही. आणि त्यामुळं तुम्हाला तंत्र गवसलेलं आहे. तुम्हाला गद्य पद्याचे अगदी सोपे प्रश्न येणार आहेत, त्यामुळं अतिशय उत्साही मनानं परीक्षेला सामोरे जा. अनुक्रमणिका पूर्ण पाठांतर करा. प्रत्येक धड्याचे एक 4-5 प्रश्न मी मागच्या व्याख्यानमालेमध्ये सांगितले होते, तेवढे प्रश्न बघा. हमखास प्रश्न त्यामधील येतीलच विद्यार्थी मित्रांनो, आणि त्यामुळं पैकीच्या पैकी मार्क हे तुम्हाला मिळणारच. अतिशय उत्साही मनानं तुम्ही परीक्षेला सामोरे जायला पाहिजेत. अगदी उद्याचा दिवस उरलेला आहे, परवा दिवशी म्हणजे 22 तारखेला तुमचे हे भाषा विषयाचे पेपर आहेत विद्यार्थी मित्रांनो, आणि त्यामुळे या 1 दिवसामध्ये 2 दिवसामध्ये जेवढा वेळ आहे तेवढा मन लावून अभ्यास करा विद्यार्थी मित्रांनो. पुन्हा एकदा मी माझ्याकडून, माझ्या शाळेकडून, माझ्या सर्व शिक्षकाकडून तुम्हाला या परीक्षेच्या भरभरून शुभेच्छा देतो. विद्यार्थी मित्रांनो, यशस्वी व्हा, गुणवंत व्हा आणि पैकीच्या पैकी मार्क मिळवा, एवढं सांगून मी इथंच थांबतो. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद. आता पुढील सत्र घेणार आहेत ते म्हणजे द्वितीय भाषा इंग्रजी विषयाचं मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या शाळेचे शिक्षक यशस लाड सर तुमच्या समोर येत आहे. मी इथंच थांबतो. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Namaskar to all. Good afternoon to one and all. Once again, I heartily welcome in the second SSLC Vyakyanmala. This Vyakyanmala is conducted by our school Marathi Vidyaniketan Belgaum and inspired by Ulkar sir and Jadhav sir. Only 2 days remain for your coming examination. So here, purposefully, I will arrange such a Vyakyanmala, and so here, I will highlight some points. These all points are very useful for your examination. So here, generally, we know that our syllabus is divided into the 4 parts: prose, poetry, supplementary reading, and that is a grammar section. We know that the first lesson, hero; second lesson, there is a girl by the tracks; then the gentleman of Rio and Meadow; then Dr. B.R. Ambedkar, the concert and colors of silence; then the poetry section, grandma climbs a tree, quality of mercy,
The Song of India, Jazz Poem 2, and The Blind Boy. And we turn to that supplementary reading, the Narayanpur incident and a great martyr ever cherished. An author, that is a grammar, uh, that is it clause, reported speech, or the question tag, language function. Means other the language parts are there, the grammar part are there. So here, at first, I will discuss about that the question papers, model of a question paper. This model of question paper is a very important for your examination. Last sessions already I have discussed all the prose section, poetry section, as well as supplementary section. So today I will discuss about that is a model of a question paper. I will read one by one. The question number 1, self-medication is not good. Self-medication is not good. You should consult the doctor. And the instructions for you, the language function for the above sentence is. There are 4 options. The first option, seeking information. B, agreeing. C, request. And D, advice. Our sentence is that self-medication is not good. You should consult the doctor. It means that it is a part of advice. It is a part of advice. Second question, the word which collocates with a rustling. The word rustling is a, the word which collocates the rustling is, there are 4 alternatives or options. The first one is that the waves, B, fruits, C, leaves, and the D, that is the shadows. And so the rustling waves, no. That is a rustling fruits, no. That is a rustling shadows, no. Its correct answer is that rustling leaves. Then we turn to the next question. The word which has a 2 syllable is. Syllable, there is one question for you to identify a particular one word syllable or 2 syllable, yes, or there is a 3 syllables. You can find out such a word. So here one question asked here, the 2 syllable word. You should find out the 2 syllable word. And the 4 words are given here. The first one is that school. Second word, that is a consonant. Third one, that is a father. And the fourth one is that is the clue. How can we identify, that is in short I will say, how can we identify the syllable? One vowel is equal to 1 syllable. One vowel is equal to 1 syllable. How can we identify? This syllable, identification of syllable is dependent on, that is the vowels. Means it is a part of that pronunciation. Here for example, school, school. And in Marathi also like that, a, e, u, like that. Means all are the, that is the vowels. And so you consult to that. It's very useful for you to identify a particular syllable. Yes, schools, saku, u, l. Means there is a 1 syllable. And next word is that constant. On, stand. Means there are the 3 syllables in it. Then the next word is that there is a father. Yes, we said that the means and means here in this word we'll get the 2 syllable. And the last one is that the clue, clue means u. It shows us that is a 1 syllable. Means the correct answer is that that is a father. Next, you can find out like that. Next one. Children were plucking flowers. The children were plucking flowers. The passive form of above sentence is. It is a active voice change into passive voice. There are 2 type of voices. First one is that active voice and that is a passive voice. And the present sentence shows us that is a active voice. The children were plucking flowers. And now here we are going to change into that is a passive voice. And 4 alternatives are given here. Flowers were plucked by the children.
Flowers are being plucked by the children. Flowers were being plucked by the children. And last one, flowers have been plucked by the children. Your correct answer is that is the flowers were being plucked by the children. Next one is that he dash dash in New Delhi for 3 years. The appropriate tense form of the verb to be used here. He dash dash in New Delhi for 3 years. And the correct means you use they will ask one questions on it, that is the form of the verb. Form of the verb. And so here the correct means options are given here. There are 4 options are given here. The first one is that living, second one is that is a live, third one is that lives, and fourth one is that live. Which is the correct? The correct answer is that is a lives. Lives. Why it is a lives? Because we know that he see it. After he see it, we attach that is a yes level. Yes, that is a participle to the main word. That is a lives. Means here that is a he lives is a correct answer in New Delhi for 3 years. Next question is that they will ask one questions on it, that is the prefixes, suffixes and the prefixes. There are 2 types of the affixation. The first one is the prefix and second one is that suffixes. They will ask one questions on it. Prefix means a syllable which joins before a root word or basic word is called that is a prefix. Suffix means a syllable or participle which joins after a root word or the basic word is called that is a suffix. And here they will ask such other questions on it. And here they ask one questions on about that is a prefix. The appropriate prefix to form the opposite word of a possible. Possible is yes, possible means here the word possible is a given here. You attach the prefix. What are the prefix? Now we are going to discuss. In, and miss. Impossible, it is a yes, it is a no, it is a wrong. Impossible, yes, that is the correct answer. Impossible, yes, there is a wrong answer. And miss, that is a possible. Miss, your correct answer is that is impossible. Possible, impossible. The meaning of im is that not possible, like that. Next one, the Qutub Minar is a majestic monument. Majestic monument. And the underlined word is that majestic. And they will ask one questions on it. The parts of speech of the underlined word is. And the underlined word is majestic. And here, now we are going to read the sentence. Qutub Minar is a majestic monument. Means what here? The underlined word is that is a majestic. What is the parts of speech of the majesty? And now here 4 options are given here. The first option that is a verb. Second option that is an adverb. Third option that is an adjective, and the fourth option is a preposition. And here means the majestic describes something about the monument. Monument is a noun. And such a the word or such a the parts of speech is known as adjective. It is known as a adjective. They will ask one questions on it to find out a particular parts of speech to the underlined word. Then next question is the meeting was dash dash due to bad weather. The meeting was dash dash due to bad weather. The correct phrasal verb to be used here. Phrasal, how we create a phrasal verb plus preposition or verb plus adverb is equal to phrasal verb. And the phrasal verbs are given here. And you go to the sentence and you try to understand its meaning. And then you turn to your options. And option is that put on, put off, put up with, and put out. And the correct answer is that is a put off. Put off, the meeting was put off due to the bad weather. Next one, the Greenland is larger than any other island in the world.
The Greenland is a larger than any other island in the world. And the instruction is given here. The superlative form of the above sentence is. What is the superlative of the sentence? The present sentence is Greenland is a larger than any other island in the world. And the present sentence shows us a comparative degree. Means generally we know that there are three types of degrees. First one, comparative degree. That is a positive degree, comparative degree, and the superlative degree. There are three types of degrees. And so here the present sentence is given in the form of that is a comparative degree. And now here we are going to change into the superlative degree. What is the superlative degree? Options are given here. 4 options are given here, and now we are going to read all options. The first one is that Greenland is a large island in the world. B, no other island is largest than Greenland in the world. Then Greenland is the largest island in the world. And D, Greenland is the largest of the islands. And the correct answer is the C, option C. Greenland is the largest island in the world. And you know that is a in superlative degree. For example, the word large shows us the positive degree, larger shows us that is comparative degree, and the largest shows us that is a superlative degree. And we form like that, means tall, taller, tallest, bad, the worst, good, better, best, useful, more useful, most useful, beautiful, more beautiful, and the most beautiful. Such are the words. It shows us that is the degrees of a comparative, like positive, superlative, and comparative here. Then one question is related to that if clause, or it is known as a conditional clause. If I had been hungry, I dash eaten something. You try to understand its meaning. I had been hungry, I dash eaten something. And the instruction is given here. The correct words to be used here to complete the if clause sentence is. Here you see, there are 4 options. The first option is that wouldn't have. Second option, shouldn't have. Third option, that is would have. And the fourth one is that should have. And the correct answer is that would have. Means here, if I had eaten hungry, I would have eaten something. I would have eaten something. Would have is dependent on, that is a first sentence. And in first sentence, suppose the in first sentence shows us a perfect present tense, a perfect past tense, definitely it comes, that is a would have. Would have. So that's why you concentrate on that the point. Next one is that Sanjay is coming tomorrow. Sanjay is coming tomorrow. Here the question tag. The question tag is Sanjay is coming tomorrow. And the options are given here. Is he, isn't he, does he, or don't he? And your correct answer is that is isn't he. We had next one. We had to wait for r dash r and dash half for the bus. The articles to be used here. There are 2 types of the article. The first one is that definite article and indefinite article. The is a definite article and a or an is an independent article. And so here the correct answer is that is a an and a. Means here we have to wait for an r and a half for that is a bus. Next one is that the thieves quarrel dash themselves. The preposition to be used here. What is the preposition? All prepositions are given here. 4 prepositions are given here. The first one, that is a for. Second one, between. Third one, that is among. And last one is that is a after. And our sentence is that the thieves quarrel dash themselves. Your correct answer is that among, not between, among. Next one, I bought it dash I needed it. I bought it dash I needed it. Yes,
the instruction for you, yes, the conjunction to be used here is, you can use the particular conjunction. Yes, the conjunctions are given here, the and, still, so, and because. And you go to your sentence and you try to understand its meaning, and you should select or choose a particular conjunction in the blank. And the sentence is that I bought it dash dash, I needed it. And the correct answer is, that is a because. I bought it because I needed it. I bought it because I needed it. Next, the way in which he told the story was so, the correct form of the word is to be used. We see here there are the two questions, the form of the verb and the form of the word. Form of the verb and that is a form of that is a word. There are the two questions, and here this question is related to your the form of the word. Means it is a part of the parts of speech. Here the way in which he told the story was so. The correct form of the word is given here. The four words are given here. Four options are given here. The first one is that interested, second one is that interestingly, third one is that interesting, and fourth one is that is a interest. So here the correct one is that is a interesting. The sentence is that the way in which he told the story was so interesting. So interesting. So that's why it's a answer. Next one is that in formal letter, means here we try to understand 15 marks for your grammar and 1 mark for your composition, means regarding to the later writing. Yes, already we know that there are two types of letters. There are two types of letter. The first type is that is a formal letter, and second one is that is an informal letter. Formal letter means that is an official letter, and informal letter means such as the letters we can write to our relatives, maybe brother, sister, like that. Informal letter. In our mother tongue, that is Anaupcharik Patra. Formal means Aupcharik Patra, like that. So here, you must know that how to write a letter. Some points are there, some hints are there. So here, the first, suppose the informal letter. Suppose the informal letter. Yes, here we write the first, that is the address of sender and date. Second one is that is a salutation. Salutation means in your mother tongue, that is salutation means Maina. Priyo, like that. Dear friend, dear mother, dear sister, means it is known as that is a salutation. Salutation means Maina. Then we turn to the next part is that there is the body of the letter. Body of the letter means, yes, like that. I have received a letter yesterday. I read it. I am very happy. Yes, like that. Means it is the beginning of that. And the last one is that, yes, means it is known as a body of the letter. Closing statement, like that. What is the closing statement? Yes, like that. Yes, convey my regards to your, yes, to all. Or we said that the warm regards to all, or the love to all. We said that it is a closing statement. And the last one is that is a yours brother, your son, yours daughter. It is known as a subscription. We try to understand. It is known as a subscription. All parts come under that is the informal letter. And the formal letter also will get same like that. Address of the sender and date, then address of the receiver, then that is the subject, then salutation, respected sir, like that, salutation, Maina, like that, then the body of the letter, yes, and then that is a closing statement, like that, thanking you or thank you, like that. Then the last one is that is yours faithfully. It is known as a subscription. It is known as a subscription. So here in formal letter, yes, there is one question is on it. In formal letter, yours faithfully is known as. Yours faithfully is known as. What is this? 4 options are given. Salutation, second the subscription,
third one superscription, and the fourth one is that is a subject. Means here 1 marks for your letter writing and 50 marks your grammar. Yes, so that's why you concentrate all the grammar section. Last session already we know that. Yes, I did not discuss about that the grammar section, so that's why purposefully I have taken this unit in a short way. And so here now we are going to discuss about the next part, which is mentioned in a model question paper, which is given by the board, and now SSLC board. Now we are going to discuss about the some questions regarding to your lesson as well as your poetry and the that is a supplementary reading. The question number 1. Courage is everything. Strength and age are not important. This remark was made by. There are 4 options: Swami, Granny, Inspector, and Swami's father. Its correct answer is that is a Swami's father. Next one is that as the night advanced, Swami remembered all the stories. As the night advanced, Swami remembered all the stories of. 4 options are given here: adventure, tiger, devils and ghosts, and that is a cricket match. The correct answer is that is a devils and ghosts. Next, a frightful proposition. Swami thought the proposition was to sleep alone in the passage, to sleep alone in the office room, to sleep beside his granny in the passage, or to sleep under the hall lamp. Your correct answer is that to sleep beside his granny in the passage. It is a frightful, that is a proposition. Then Roma Talreja was a railway employee, high school dropout, call center executive, or sales executive. Yes, correct answer is that Roma Talreja. Who was a Roma Talreja? You know that the call center executive. Then take the girl to Aroli, suggested the cop, there is a hospital. There is a hospital there, but Baleshwar disagreed because take the girl Aroli, suggested the cop. Cop means that is a policeman. And so why? Yes, but the Baleshwar was a totally disagreed with the cop. Why? Because he knew that, yes, options are given. He knew that the hospital lacked personnel and equipment. He knew that the Aroli was at least 10 kilometers away. He was tired to carry the Roma any further, or he felt the hospital refused to take accident victim. The correct answer is that Baleshwar knew that Aroli was at least 10 kilometers away from that the place, or from that the spot. And so here, this is the point here. And here you see, I do not like the next question. I do not like to have speak in that the manner. But here you see, means the 3 questions they will ask on the first lesson, 2 or 3 questions. Second lesson, there is a girl by the tracks. They will ask the 3 questions or 2 or 3 questions for that the lesson. So you should read in a detail. Now we turn to that the next lesson. Yes, next lesson is a very important for you. You will get the 2 or 3 marks. The lesson's name is that Gentleman of Rio and Mario. And some statements are given here. You see, I do not like to have you speak to me in that manner. I do not like to have you speak to me in that manner. This was said by narrator, senator, surveyor, or a Don Anselm. Your correct answer is that is a Don Anselm. Next, Americans offered to pay almost double the amount to the Don Anselmo because there are 4 options. The old man agreed to sell both land and his house. The old was very fertile. The land was much more than 8 acres, and narrator convinced them to pay more. Yes, your correct answer is that the land was much more than 8 acres, and so that's why Americans offered to pay almost double for that the amount. Yes, double the amount to the Don Anselmo. Next one is that one day the Americans came back to the narrator's office to complain because yes, Don Anselmo did not allow them to the repossessed house. The children of a village were running their property. Everyone spoke to them only in Spanish, or hence they had the patch was torn down by the villagers. And the correct answer is that the children of a village were overrunning their property. It was a complaint of Americans, and they came with a complaint to his office.
Next one is that they brought about the veritable revolution in social thought, and the word they refers to. And here the four options are given here: Dr. B.R. Ambedkar and Gandhiji, B. Nehru and Gandhiji, C. Mahatma Phule and Nehru, and D. Dr. Ambedkar and K.M. Munshi. The correct answer is Dr. Ambedkar and Mahatma Gandhiji. Next, Dr. Ambedkar spent most of his life in purchasing books, attending conferences, or reading books, or that is importing the books. Your correct answer is that reading books. Next, there is no harm in trying it, Smita said to herself. Yes, here it refers to. Yes, the correct answer is that requesting Pandit Ravi Shankar to play for Anand. Then, Panditji is a busy man. You must not bother him with such a request. This was said by Mustache Man. Mustache Man. Yes, not Allah Raka or the Anand or Aunt Sushila, but the correct answer is the Mustache Man. Next one is that why do you take away his source of entertainment? This remark was made by Satish mother or brother in there, or the friend that is a Surinder and Satish that is a father. And the correct answer is that is a Satish mother. The lesson Colors of Silence gives the message that whatever the message which is given by the colors of the silence, colors of the silence. The first, physical disability is no barrier to success. B, one has to read a lot to get on in life. Next, the formal education is not important, and the physical disability is a barrier to success. Which is the correct one? That is A. Physical disability is no barrier to success. It is a message of colors of silence. Next, family members of grandma told her that one should grow old. Yes, the correct answer is bravely, disgracefully, gracefully, or slowly. The correct answer is that gracefully. Then, when grandma was confined to bed, she felt relieved, miserable, happy, and or the rested. Your answer is that there is a miserable. It dropped as a droplet dash dash. Yes, the appropriate option to complete this line of the poem is. Means here you should recite the poem, two poems. The first one is that Quality of Mercy, which is written by William Shakespeare, and second one is that the Blind Boy, which is written by Polly Siebel. Both poems are very important to recite. Compulsory you should recite. You will get the 2 or 3 marks. Minimum 2 marks you will get. So that's why. Yes, you should recite such a poem. And so here it dropped as a gentle rain from heaven. Next, in the poem Quality of Mercy, Mightiest in the Mightiest, yes, refers to. What is the mightiest in the mightiest which is mentioned in this poem? The scepter, crown, mercy, or dread. Yes, the correct answer is that mercy. Next, in the poem The Song of India, this poem is written by V.K. Gokak. They will ask one question: who has written this poem? Just like that. In the poem The Song of India, the motherland wants the poet to sing about the seer of prophet, strikes and class war, dams and lakes, Himalayas, and the 3 seas. The correct answer is that strikes and class war. Next, Mother India appeared to be sitting on peaks of Himalaya, the beautiful waves, the rock-cut temples, dams and lake. Your correct answer is that is a beautiful waves. Next one, his wrinkled old face, so full of the wearies of living, suggests that jazz player was old and cheer, not enthusiastic about life, lively but not, or that is a very enthusiastic about life. The correct answer is that not enthusiastic about the life. Oh, say what? Dash dash. Appropriate option to complete the line of the poem. And this line is taken from The Blind Boy. And the correct answer is that of wondrous thing you see, day or night myself I may, is that a thing called life or the blessing of the sight. And the correct answer is that thing called a life. The mysterious parcel. Next one is that both questions are very important. Next questions, and these questions are related to that the supplement reading. The 1 mark for that is a Narayanpur incident, and another 1 mark for
great martyr ever cherished. So that's why you should recite like that. The mysterious parcel that was brought to Mohan's house contained the mysterious parcels means what here? The cyclo-sailing machine. Next one, Hema Aziz, the mother of Hanipuddin. Hema Aziz politely refused to Indian Army's compensations offer of house, money, petrol pump, or job. Your correct answer is that is a petrol pump. Such are the questions they will ask. You should prepare about that within 2 days. You don't waste your time. Yes, it is very important for you. Yes, maybe yes, you should study more and more about that. You read line to line, yes, in detail, and you will get that is a more marks. And here I got that is a short time, and I will try within a short time I will cover the entire your model question paper. So you concentrate on all each point. And now here I conclude my session with one famous quotation, and this quotation was given by Swami Vivekananda, like that: "Arise, awake, and stop not until the goal is reached." And this quotation is very, very important for you. Everything is in your hands. You are architect of your life. Yes, you can design your life. Within 2 days, you can design your life also. So that's why you study more and more. And now here I conclude here. Thank you very much. The next class is a Kannada class. Sir Kundek sir will take the Kannada class, and I will be handed over this second SSLC Vyakhyanmala to Kundekar sir. Thank you very much. नमस्ते विद्यार्थी मित्ररे, सगळ्यांना नमस्ते. ಎಲ್ಲರಿಗೂ ಮಧ್ಯಾಹ್ನದ ಶುಭೋದಯಗಳು, ಶುಭ ಮಧ್ಯಾಹ್ನ. ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಮಿತ್ರರೇ, ಈ ವರ್ಷ SSLC ಪರೀಕ್ಷೆ ಹೇಗೆ ಆಗುತ್ತೆ ಎಂದು ಭಯದಿಂದ ನೀವು ಪರೀಕ್ಷೆಯನ್ನ ತಿಳಿದುಕೊಂಡಿದ್ದೀರಿ. ಆದರೆ ಈಗ 19ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಆದಂಥ ಪರೀಕ್ಷೆಯಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಅರ್ಧ ಭಯವನ್ನ ಮುಕ್ತಾಯವಾಗಿದೆ. ಈಗ 22ಕ್ಕೆ ಬರುವಂತ ಪರೀಕ್ಷೆ ಪ್ರಥಮ ಭಾಷೆ, ದ್ವಿತೀಯ ಭಾಷೆ ಮತ್ತು ತೃತೀಯ ಭಾಷೆ. ಈಗಾಗಲೇ ಮೊದಲನೇ ವ್ಯಾಖ್ಯಾನದಲ್ಲಿ ನಾವು ಸಾಕಷ್ಟು ಎಲ್ಲ ಶಿಕ್ಷಕರು ಪರೀಕ್ಷೆ ಯಾವ ರೀತಿಯಾಗಿರುತ್ತದೆ, ಯಾವ ರೀತಿಯಾಗಿ OMR ಶೀಟ್ ಅನ್ನು ತುಂಬಬೇಕು ಅನ್ನೋದನ್ನ ಹೇಳಿದ್ದೀವಿ. ನೀವೆಲ್ಲರೂ ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಿಂದ 3 ವಿಷಯಗಳನ್ನ ಬರೆದಿದ್ದೀರಿ, ಯಾವ ತೊಂದರೆಯೂ ಇಲ್ಲದೆ. ಆದರೆ ಈಗ 2 ದಿನದಲ್ಲಿ 22ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಇರುವಂತಹ ಪ್ರಥಮ ಭಾಷೆ, ದ್ವಿತೀಯ ಭಾಷೆ ಮತ್ತು ತೃತೀಯ ಭಾಷೆಗೆ ಪೂರ್ವ ಸಿದ್ಧತೆ ಎಂದು ನಿಮಗೆ ಪ್ರಥಮ ಭಾಷೆಯ ಶಿಕ್ಷಕರು, ದ್ವಿತೀಯ ಭಾಷೆಯ ಶಿಕ್ಷಕರು ಯಾವ ರೀತಿಯಾಗಿ ಅತಿ ಸಂಭವನೀಯ ಪ್ರಶ್ನೆಗಳು बरಬಹುದು ಎಂದು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. प्रथम भाषेचे शिक्षक, द्वितीय भाषेचे शिक्षक तुम्हाला अति संभवनीय पूर्व सिद्धतेसाठी तयार करून घेण्यासाठी त्याने थोडा अभ्यास करून अति संभवनीय प्रश्न दिलेत. आता तुम्हाला पण माहितीच आहे, वाचल्यानंतरच या परीक्षेमध्ये जास्त मार्क घेऊ शकतो म्हणून त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही प्रत्येक धडा मराठी असू दे, कन्नड असू दे, इंग्रजी असू दे, जास्त वाचलं पाहिजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत. आणि त्याच्यामध्ये काय विचारतील तुम्हालाही कळत नाही, आम्हालाही कळत नाही, सोपं विचारतात, अजिबात घाबरायचं नाही आहे. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्याकरण अंशामध्ये पाठ्यपुस्तक हिंदीना भाग, पाठ्यपुस्तक धड्यांच्या गद्य भाग माग, पद्य भागच्या माग असलेले व्याकरण
ಸ್ವರಗಳು, ಹ್ರಸ್ವ ಸ್ವರ, दीर्घ स्वर, अल्प प्राण, महाप्राण, पहिल्या धड्यामध्ये, दुसऱ्या धड्यामध्ये अलंकार, उपमा अलंकार, रूपक अलंकार उदाहरणे, नामपद, रूढनाम, अंकित नाम, अनवರ್ತಕ नाम, ಲಿಂಗಗಳು, ವಚನಗಳು, ವಿಭಕ್ತಿ ಪ್ರತ್ಯಯಗಳು, ವಾಕ್ಯಗಳು, ಸಾಮಾನ್ಯ ವಾಕ್ಯ, ಸರಳ ವಾಕ್ಯ, ಮಿಶ್ರ ವಾಕ್ಯ, ಲೇಖನ ಚಿಹ್ನೆಗಳು, ಪ್ರಶ್ನಾರ್ಥಕ, ಅಲ್ಪ ವಿರಾಮ, ಪೂರ್ಣ ವಿರಾಮ, ಲೇಖನ ಚಿಹ್ನೆಗಳು, ಸಂಧಿಗಳು, ಲೋಪ ಸಂಧಿ, ಆಗಮ ಸಂಧಿ, ಆದೇಶ ಸಂಧಿ, ತತ್ಸಮ ತದ್ಭವಗಳು, ದ್ವಿರುಕ್ತಿ, ಅನುಕರಣೆ, ಜೋಡಿ ನುಡಿ, ನುಡಿಗಟ್ಟು. ಈ ರೀತಿಯಾಗಿ ವ್ಯಾಕರಣ ವಿಭಾಗದಲ್ಲಿ ಪ್ರಶ್ನೆಗಳನ್ನ ಕೇಳಬಹುದು. ಪಠ್ಯ ಪುಸ್ತಕದಲ್ಲಿರುವಂತಹ ಉದಾಹರಣೆಗಳನ್ನೇ ನಿಮಗೆ ಕೇಳುತ್ತಾರೆ. ಆದ್ದರಿಂದ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಮಿತ್ರರೇ, ಪಾಠವನ್ನ ಮೊದಲನೇ ಪಾಠದಿಂದ ಕೊನೆಯ ಪಾಠ ಮಹಾಶಿಲ್ಪಿ ಪಾಠದವರೆಗೆ ಗಮನವಿಟ್ಟು ನೀವು ಓದಿದರೆ ನೀವು ಅಲ್ಲಿರುವಂತ 4 ಬಹು ಆಯ್ಕೆ ಪ್ರಶ್ನೆಗಳನ್ನ ತಿಳಿಯುತ್ತವೆ. ವಿಷುವಿನ ತಂದೆಯ ಹೆಸರು, ಧರ್ಮಪದನ ತಂದೆಯ ಹೆಸರು, ತಾಯಿಯ ಹೆಸರು ನೋಡಿದಾಗ ಅದರಲ್ಲಿರುವಂತಹ ತಾಯಿ ಚಂದ್ರಲೇಖ, ಧರ್ಮಪದನ ತಂದೆ ವಿಷು ಎಂದು ನಿಮಗೆ ತಿಳಿಯುತ್ತದೆ. ಆದ್ದರಿಂದ ನಿಮಗೆ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ಓದಲು ಬರಬೇಕೆಂದು ನಾನು ಮೊದಲನೇ ವ್ಯಾಖ್ಯಾನದಲ್ಲಿಯೇ ನಿಮಗೆ ಹೇಳಿದ್ದೇನೆ. ಈಗ ಎಷ್ಟು ಹೇಳಿದರೂ ಕಡಿಮೆಯೇ. ನಾವು ಈಗ ಪರೀಕ್ಷೆಯಲ್ಲಿ ಯಾವ ಯಾವ ರೀತಿಯಾಗಿ ಪ್ರಶ್ನೆಗಳನ್ನ ಕೇಳಬಹುದು ಮೊದಲನೇ ಪಾಠದಿಂದ ಕೊನೆಯ ಪಾಠದವರೆಗೆ. ಮೊದಲನೇ ಪಾಠ ಲಕಾಪಿನಲ್ಲಿ ಒಂದು ರಾತ್ರಿ, ಲಕಾಪಿನಲ್ಲಿ ಒಂದು ರಾತ್ರಿ, ಲಕಾಪಿನಲ್ಲಿ ಒಂದು ರಾತ್ರಿ ಪ್ರಶ್ನೆಗಳನ್ನ ಯಾವ ರೀತಿಯಾಗಿ ಕೇಳಬಹುದು, ಬಹು ಆಯ್ಕೆಗಳನ್ನ ಹೇಳದೆ ಕೇವಲ ಒಂದೇ ಉತ್ತರವನ್ನ ನಾನು ಹೇಳುತ್ತಾ ಹೋಗುತ್ತೇನೆ. ಲಕಾಪಿನಲ್ಲಿ ಒಂದು ರಾತ್ರಿ ಪಾಠದ ಲೇಖಕರು ಗೋರೂರು ರಾಮಸ್ವಾಮಿ ಅಯ್ಯಂಗಾರ್. ಹೀಗೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ಸಾಹಿತ್ಯಕಾರರ, ಲೇಖಕರ ಹೆಸರುಗಳನ್ನ ಕೊಡಬಹುದು. ದೇಶ ಸುತ್ತು ಕೋಶ ಓದು, ಇದು ಗಾದೆ ಮಾತು. ಪ್ರವಾಸದಿಂದ ಏನು ಹೆಚ್ಚಿಸಿಕೊಳ್ಳಬಹುದು, ಜ್ಞಾನವನ್ನ ಹೆಚ್ಚಿಸಿಕೊಳ್ಳಬಹುದು. ಲೇಖಕರು ಯಾವ ದೇಶಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದರು, ಅಮೆರಿಕ ದೇಶಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದರು. ಲಕಾಪಿನಲ್ಲಿ ಒಂದು ರಾತ್ರಿ ಯಾವ ಕೃತಿಯಿಂದ ಆಯ್ದುಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ, ಗೋರೂರು ರಾಮಸ್ವಾಮಿ. ಅಮೆರಿಕಾದಲ್ಲಿ ಗೋರೂರು. ಅಮೆರಿಕಾದಲ್ಲಿ ಯಾವ ನಗರಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದರು, ಮಿನಿಪೋಲಿಸ್ ನಗರಕ್ಕೆ. ಅಲ್ಲಿ ಬೇರೆ ಬೇರೆ ಬಹು ಆಯ್ಕೆಗಳನ್ನ ಕೊಡಬಹುದು. ಹಾರ್ವರ್ಡ್, ಬಾಸ್ಟನ್, ಕೇಂಬ್ರಿಡ್ಜ್ ಹೀಗೆ ಕೊಡಬಹುದು. ಲೇಖಕರು ಅಮೆರಿಕಾದಲ್ಲಿ ಯಾರನ್ನು ನೋಡಲು ಹೋಗಿದ್ದರು, ಮಿತ್ರನನ್ನ ನೋಡಲು ಹೋಗಿದ್ದರು. ಲೇಖಕರು ಅಮೆರಿಕಾದಲ್ಲಿ ಅರಿವಿಲ್ಲದಂತೆ ಏನು ನೋಡಿದರು, ಬಣ್ಣ ಬಣ್ಣದ ಬಲ್ಬುಗಳನ್ನ ನೋಡಿದರು. ಲೇಖಕರ ಜೇಬಿನಲ್ಲಿ ಏನಿತ್ತು, ಒಂದು ರಿಟರ್ನ್ ಟಿಕೆಟ್, $2. ಹೀಗೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ಬಹು ಆಯ್ಕೆಗಳನ್ನು ನಿಮಗೆ ಕೊಡಬಹುದು. ಲೇಖಕರ ಹತ್ತಿರ ಇದ್ದ ಬೆಚ್ಚಗಿನ ಬಟ್ಟೆಗಳು ಯಾವುವು, ಒಂದು ಶಾಲು, ಮೊಣಕೈ ಹತ್ತಿರ ಹರಿದ ಉಣ್ಣೆ ಜುಬ್ಬ ಅಷ್ಟೇ ಕೊಡಬಹುದು. ಲೇಖಕರು ಕಣ್ಣಿಗೆ ಬಿದ್ದವರು ಟ್ರಾಫಿಕ್ ಪೊಲೀಸ್. ಅಮೆರಿಕದ ಹೋಟೆಲಿನಲ್ಲಿ ಉಳಿದುಕೊಳ್ಳಲು ಒಂದು ರಾತ್ರಿಗೆ $25. ಅಲ್ಲಿ ಬಹು ಆಯ್ಕೆಗಳನ್ನ ಬೇರೆ ಬೇರೆ $40, $5, $2 ಎಂದು ಕೊಡಬಹುದು. ಟ್ರಾಫಿಕ್ ಪೊಲೀಸ್ ತನ್ನ ಮನೆ ಎಷ್ಟು ದೂರ ಇದೆ ಎಂದು ಹೇಳಿದನು, 7 ಮೈಲು ದೂರ ಇದೆ ಎಂದು ಹೇಳಿದನು. ಟ್ರಾಫಿಕ್ ಪೊಲೀಸ್ ಲೇಖಕರಿಗೆ ರಾತ್ರಿ ಊಟದ ವ್ಯವಸ್ಥೆ, ಬ್ರೆಡು, ರೊಟ್ಟಿ, ಅನ್ನ, ಹಣ್ಣು, ಅನ್ನ, ಚಪಾತಿ. ಆದರೆ ಸರಿಯಾದ ಉತ್ತರ ಬ್ರೆಡು, ಹಾಲು, ಹಣ್ಣು, ಬಿಸ್ಕಿಟು. ಟ್ರಾಫಿಕ್ ಪೊಲೀಸ್ ಹಾಸಿಗೆ ಉಪಯೋಗಿಸದೇ ಇರುವುದರಿಂದ ಏನು ತುಂಬಿದೆ, ಧೂಳು ತುಂಬಿದೆ. ಲಾಕಪ್ ವಾರಕ್ಕೆ 2 ಸಲ ಯಾವುದರಿಂದ ಸಾರಣೆ ಮಾಡುತ್ತಾರೆ, ಕ್ರಿಮಿನಾಶಕ. ನನ್ನ ಕೈದಿಯ ರಕ್ಷಣೆ ನಾನು ಸರಿಯಾಗಿ ಮಾಡಬೇಕಷ್ಟೇ. ಈ ಮಾತು ಟ್ರಾಫಿಕ್ ಪೊಲೀಸ್ ಹೇಳಿದನು. ಪೊಲೀಸ್ನವನ ಲೇಖಕರಿಗೆ ಏನು ಕೇಳಿದ, ಸಾರಿಗೆ ಸಂಬಳ. 1982ರಲ್ಲಿ ಶಿರಸಿಯಲ್ಲಿ ನಡೆದ ಕನ್ನಡ ಸಾಹಿತ್ಯ ಸಮ್ಮೇಳನದ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಗೋರೂರು ರಾಮಸ್ವಾಮಿ ಅಯ್ಯಂಗಾರ್.
ಗೋರೂರು ರಾಮಸ್ವಾಮಿ ಅಯ್ಯಂಗಾರ್ ಅವರು ಯಾವಾಗ ನಿಧನರಾದರು? 1991ರಲ್ಲಿ. ಹೀಗೆ ಓದುವಾಗ ಬರುವಂತ ಪ್ರಶ್ನೆಗಳನ್ನ ನನಗೆ ತಿಳಿದ ಮಟ್ಟಿಗೆ 20-25 ಪ್ರಶ್ನೆಗಳನ್ನ ತೆಗೆದಿಟ್ಟಿದ್ದೇನೆ. ಹೀಗೆ ಕಟ್ಟತೇವ ನಾವು ಸತೀಶ್ ಕುಲಕರ್ಣಿ ಯಾವ ಸಾಹಿತ್ಯ ಚಳವಳಿಯಿಂದ ಬಂದ ಕವಿಗಳು? ದಲಿತ ಬಂಡಾಯ ಸಾಹಿತ್ಯದಿಂದ. ಸತೀಶ್ ಕುಲಕರ್ಣಿ ಅವರು ಮರಾಠಿಯಿಂದ ಅನುವಾದಿತ ನಾಟಕ ಚಿನ್ನ. ಸತೀಶ್ ಕುಲಕರ್ಣಿ ಯಾವಾಗ ಜನಿಸಿದರು? 1951ರ ಜುಲೈ 13ರಂದು. ಎಂತ ಬಾಳವನ್ನ ಕಟ್ಟತೇವು ನಾವು ಎಂದು ಸತೀಶ್ ಕುಲಕರ್ಣಿ ಅವರು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಜಾತಿ ಭೀತಿ ಇಲ್ಲದ ಕಟ್ಟತೇವ ನಾವು ಕವಿತೆಯಲ್ಲಿ ಕವಿ ಯಾವೆಲ್ಲ ಮನಸ್ಸುಗಳನ್ನು ಕಟ್ಟುತ್ತೇವೆ ಎಂದು ಹೇಳಿದ್ದಾರೆ? ಒಡೆದ ಮನಸ್ಸುಗಳನ್ನ. ಕಟ್ಟತೇವ ನಾವು ಕವಿತೆಯಲ್ಲಿ ಕ್ರಾಂತಿಕಾರಿಗಳ ಕಾಲುಗಳು ಏಕೆ ರಕ್ತವಾಗಿವೆ? ಮುಳ್ಳು ತುಳಿದಿರುವುದರಿಂದ. ಇದು 2ನೇ ಪಾಠ. ಕಟ್ಟತೇವ ನಾವು. ಕೊಡಗಿನ ಗೌರಮ್ಮ. ಕೊಡಗಿನ ಗೌರಮ್ಮನವರ ವಿವಾಹ ಯಾರೊಡನೆ ಆಯಿತು? ಶ್ರೀ BT ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣನೊಡನೆ. ಕೊಡಗಿನ ಗೌರಮ್ಮನವರ ತಂದೆ NS ರಾಮಯ್ಯ. ಕೊಡಗಿನ ಗೌರಮ್ಮನವರ ತಾಯಿ ನಂಜಕ್ಕ. ಕೊಡಗಿನ ಗೌರಮ್ಮನವರ ಪೂರ್ವಜರು ಸೀಮೆಯ ಹೆಸರು ವಿಟ್ಲ. ಕೊಡಗಿನ ಗೌರಮ್ಮ ಎಲ್ಲಿ ಈಜಾಡುವಾಗ ಮರಣ ಹೊಂದಿದರು? ಹಟ್ಟಿಹೊಳೆಯಲ್ಲಿ. ಹೀಗೆ ನಿಮಗೆ ತಿಳಿಯುವಂತಹ ಸರಳ ಭಾಷೆಯಲ್ಲಿರುವಂತಹ ಚಿಕ್ಕ ಚಿಕ್ಕ ಪ್ರಶ್ನೆಗಳನ್ನ ಕೇಳಬಹುದು. ಭೂಮಿ ತಾಯಿಯ ಕುಡಿಗಳು. ನಿತ್ಯೋತ್ಸವ ಕವಿ ಎಂದು ಪ್ರಸಿದ್ಧರಾದವರು KS ನಿಸಾರ್ ಅಹಮದ್. ಕರ್ನಾಟಕ ವಂಗ ಆಂಧ್ರ ಭಾರತೀಯರೊಂದೇ ಪದ್ಯ ಪಾಠಾಂತರ. ಪೂರ್ವೋತ್ತರ ಪಡುತ್ಯಂಕನ ಗಾಳಿ ಮುಗಿಲು ಒಂದೇ ಅಂದ್ರೆ ಪದ್ಯವನ್ನ ಪೂರ್ಣ ಮಾಡಬಹುದು. ಭೂಮಿ ತಾಯಿಯ ಕುಡಿಗಳು ಪದ್ಯದಲ್ಲಿ ಕವಿ ಯಾರು ಯಾರು ಒಂದು ಎಂದು ಹೇಳಿದ್ದಾರೆ? ನಾವು, ನೀವು, ಅವರು, ಇವರು. ನಾವು, ನೀವು, ಅವರು, ಇವರು ಎಂದು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. KS ನಿಸಾರ್ ಅಹಮದ್ ಏನೆಂದು ಪಣತೊಡಿರಿ ಎಂದು ಹೇಳಿದ್ದಾರೆ? ಭೂಮಿ ತಾಯಿ ಕುಡಿಗಳೆಂದು ಪಣತೊಡಿರಿ ಎಂದು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಪೂರ್ವ, ಪಶ್ಚಿಮ, ದಕ್ಷಿಣ, ಉತ್ತರ. ಪೂರ್ವ ಪದಕ್ಕೆ ಮೂಡನ, ಉತ್ತರಕ್ಕೆ ಪಶ್ಚಿಮಕ್ಕೆ ಪಡುವಣ, ಉತ್ತರಕ್ಕೆ ಬಡಗನ, ದಕ್ಷಿಣಕ್ಕೆ ತೆಂಕನ. ಮೂಡನ, ಪಡುವಣ, ಬಡಗನ, ತೆಂಕನ. ಇದರಲ್ಲಿ ಯಾವುದಾದ್ರೂ ಒಂದು ಕೇಳಬಹುದು. ಮುಂದಿನ ಪಾಠ ಶಿಶುನಾಳ ಶರೀಫ ಸಾಹೇಬರು. ಶರೀಫರು ಸ್ವಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಏನನ್ನು ಕಲಿತರು? ಉರ್ದು ಮತ್ತು ಮೋಡಿಗಳನ್ನ. ಶರೀಫರ ಜನ್ಮಸ್ಥಳ ಯಾವುದು? ಶಿಶುನಾಳ ಗ್ರಾಮ. ಶರೀಫರ ಆದರ್ಶ ಗುರುವಿನ ಹೆಸರೇನು? ಗುರು ಗೋವಿಂದ ಭಟ್ಟರು. ಶರೀಫರ ಹಾಡುಗಳನ್ನು ಬರೆದುಕೊಳ್ಳುತ್ತಿದ್ದವರು ಮುದ್ಕಪ್ಪನ ಮಗಳು ಬಸಮ್ಮ. ಶರೀಫರ ತಂದೆ ಹಜರತ್. ಶರೀಫರ ತಾಯಿಯ ಹೆಸರು ಹಜುಮ್. ಹೀಗೆ ಅತಿ ಸಂಭವನೀಯ ಪ್ರಶ್ನೆ 6 ಅತಿ ಸಂಭವನೀಯ ಪ್ರತಿಯೊಂದು ಪಾಠದಲ್ಲಿ. ಧ್ವಜರಕ್ಷಣೆ. ಚಲೆಜಾವ್ ಚಳವಳಿ ಯಾವಾಗ ನಡೆಯಿತು? 1942ರಲ್ಲಿ. ಗಾಂಧೀಜಿ ಕೊಟ್ಟ ಮಂತ್ರ ಯಾವುದು? ಮಾಡು ಇಲ್ಲವೇ ಮಡಿ. ಮೋಹನ್ಪುರ ಉತ್ಸಾಹಿ ತರುಣ ರಾಮ್ಸಿಂಗ್. ರಾಮ್ಸಿಂಗ್ನ ತಾಯಿ ಹೆಸರು ತುಳಜಾಬಾಯಿ. ಇಬ್ಬರು ಪೊಲೀಸರ ಜೊತೆ ಸೇರಿದ ಅಧಿಕಾರಿ ಕುಲಕರ್ಣಿ. ಇವು ಪ್ರತಿಯೊಂದು ಪರೀಕ್ಷೆಯಲ್ಲಿ ಕೇಳಿದಂತಹ ಪ್ರಶ್ನೆಗಳು ಮತ್ತು ಅತಿ ಸುಲಭವಾದಂತಹ ನಿಮಗೂ ತಿಳಿಯುವಂತಹ ಪ್ರಶ್ನೆಗಳನ್ನ ಇಲ್ಲಿ ಕೇಳಲಾಗಿದೆ. ಬಸವಣ್ಣನವರ ವಚನಗಳು. ಬಸವಣ್ಣನವರ ಕಾಲ 18ನೇ ಶತಮಾನ. ಬಸವಣ್ಣನವರ ಅಂಕಿತ ನಾಮ ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ. ಕಳಬೇಡ ಕೊಲಬೇಡ ಹುಸಿಯ ನುಡಿಯಲು ಬೇಡ ಪದ್ಯ ಪೂರ್ಣ ಮಾಡಿರಿ. ದೇವಲೋಕ ಮೃತ್ಯುಲೋಕ ಎಂಬುದು ಬೇರಿಲ್ಲ ಕಾಣಿರೋ. ವಚನ ಎಂದರೆ ಕೊಟ್ಟ ಮಾತು. ಹೀಗೆ ಬಸವಣ್ಣನವರ ವಚನಗಳಲ್ಲಿ ಅನೇಕ ಪ್ರಶ್ನೆಗಳನ್ನ ಹೀಗೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ಪಾಠದಲ್ಲಿ ಓದುತ್ತಾ ಹೋದರೆ ನಿಮಗೆ ಅಲ್ಲಿ ಇರುವಂತಹ ಯಾವ ಉತ್ತರ ಅನ್ನೋದನ್ನ ತಿಳಿಯುತ್ತದೆ. ಗಾದೆ ಮಾತುಗಳನ್ನ ಕೇಳಬಹುದು. ನಾಲಿಗೆ ಒಳ್ಳೆಯದಾದರೆ ನಾಡೆಲ್ಲ ಒಳ್ಳೆಯದು ಡ್ಯಾಶ್. ನಾಲಿಗೆ ಒಳ್ಳೆಯದಾದರೆ ಡ್ಯಾಶ್ ನಾಡೆಲ್ಲ ಒಳ್ಳೆಯದು. ಕಾಯಕವೇ ಕೈಲಾಸ. ಹಾಸಿಗೆ ಇದ್ದಷ್ಟು ಕಾಲು ಚಾಚು. ಮನಸ್ಸಿದ್ದರೆ ಮಾರ್ಗ. ಅತಿ ಆಸೆ ಗತಿಗೇಡು. ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಕಂಡರು ಪ್ರಮಾಣಿಸಿ ನೋಡು. ಹೀಗೆ ಅನೇಕ ದೇಶ ಸುತ್ತು ಕೋಶ ಓದು. ಶಕ್ತಿಗಿಂತ ಯುಕ್ತಿ ಮೇಲು. ಹೀಗೆ ಅನೇಕ ಗಾದೆ ಮಾತುಗಳನ್ನ ಪೂರ್ಣ ಮಾಡಲು ಕೇಳಬಹುದು. ಅದರಂತೆಯೇ ಈ ವರ್ಷ
ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರದವರು ಬಿಟ್ಟಂತಹ ನಮೂನೆ ಪ್ರಶ್ನೆ ಪತ್ರಿಕೆಗಳನ್ನ ನಾವು ಸ್ವಲ್ಪ ನೋಡೋಣ. ಮಿನಿ ಪೊಲೀಸ್ ನಗರದ ಟ್ರಾಫಿಕ್ ಪೊಲೀಸನ ಮನೆಗೆ ಲೇಖಕರಿದ್ದ ಸ್ಥಳದಿಂದ ಇರುವ ದೂರು 8 ಮೈಲು, 5 ಮೈಲು, 7 ಮೈಲು, 10 ಮೈಲು, 7 ಮೈಲು. ट्रॅफिक पोलीस सांगताय बघा, ನೀವು ಈಗ ನಿಮ್ಮ हत्तीर डॉलर कडिमे इवे, ಇಲ್ಲಿ ನೀವು निम्मल्ली इरुवंत तुमच्याकडे असलेल्या पैशामध्ये राहू शकत नाही, तुम्ही आमच्या घरी जावे, आमच्या इथून 7 किलोमीटर आहे, 7 ಮೈಲ್ ಇದೆ ಎಂದು ಹೇಳಿದ. त्याचं उत्तर 7 ಮೈಲ್. गोरूर रामस्वामी अय्यंगार अमेरिकाದ ಮಿನಿ ಪೊಲೀಸ್ ನಗರಕ್ಕೆ ಹೋಗಲು ಕಾರಣ. गोरूर रामस्वामी अय्यंगार ಅವರು ಯಾವ ದೇಶಕ್ಕೆ ಹೋದರು? ಅಮೆರಿಕ. ಕಾರಣ ಮಿತ್ರನನ್ನು ನೋಡಲು, ಸಂಬಂಧಿಕರನ್ನು ನೋಡಲು, ಕಚೇರಿ ದಾಖಲೆ ಪರಿಶೀಲಿಸಲು, ವೈಯಕ್ತಿಕ ಕೆಲಸ ಇರುವುದರಿಂದ ಮಿತ್ರನನ್ನು ನೋಡಲು. त्याच्यामधलं उत्तर. ಮಿನಿ ಪೊಲೀಸ್ ನಗರದ ಲಕಪನ್ನು ಸಾರಣೆ ಮಾಡಲು ಬಳಸುತ್ತಿದ್ದ ವಸ್ತು ಕ್ರಿಮಿನಾಶಕ. ಗಾಂಧೀಜಿಯವರು ಕರ್ನಾಟಕ ಪ್ರವಾಸ ಕೈಗೊಂಡ ವರ್ಷ 1933, 1949, 1940, 1934. ಗೌರಮ್ಮನವ, त्याचं उत्तर 1933. ಗೌರಮ್ಮನವರು ಹದಿಹರೆಯದ ದಿನಗಳನ್ನು ಕಳೆದದ್ದು ಮಡಿಕೇರಿಯ ಸುಂದರ ವಾತಾವರಣದಲ್ಲಿ. ಕೊಡಗಿನ ಗೌರಮ್ಮನವರ ತಂದೆ NS ರಾಮಯ್ಯ. ಗುರುಪಂಥ ಎಂದರೆ ಗುರುಗಳಲ್ಲಿ ಭಕ್ತಿ ಭಾವವನ್ನು ತೋರಿ ನಡೆಯುವುದು. ಮರಣಕ್ಕೆ ಮುಂಚೆ ಶರೀಫರು ಯಾರನ್ನು ಸ್ಮರಿಸಿದರು? ಗುರು ಗೋವಿಂದರನ್ನು ಮತ್ತು ಹಿರಿಯರನ್ನು. ರಾಮಸಿಂಗನ ತಾಯಿ ಹೆಸರು ತುಳಜಾಬಾಯಿ, ಸಕ್ಕುಬಾಯಿ, ಜೀಜಾಬಾಯಿ, ಗಂಗೂಬಾಯಿ. DSB ಅವರು ಕುಲಕರ್ಣಿಯನ್ನು ಕರ್ತವ್ಯದ ಮೇಲೆ ಹೋಗಲು ಆದೇಶಿಸಲು ಕಾರಣ ಮೋಹನಪುರದಲ್ಲಿ ಚಲೆಜಾವ್ ಚಳವಳಿ ಕಾವು ಹುಕ್ಕೇರಿ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಿಯಂತ್ರಿಸಲು. ಪ್ರೊಫೆಸರ್ SR ರೋಹಿಡೇಕರ್ ಅವರ ಕಾವ್ಯನಾಮ ಶ್ಯಾಮ್ ರೋಹಿಡೇಕರ್. ದೇಸಾಯಿ ಈಶಪ್ರಭು ಕಿಡಿಕಿಡಿಯಾಗಲು ಕಾರಣ ಶಿವಾಜಿಯ ಸೈನಿಕರು ಸುತ್ತಮುತ್ತಲಿನ ಹಳ್ಳಿಗರ ಹಸು ಎಮ್ಮೆ ಅಪಹರಿಸಿ ಕಿರುಕುಳ ಕೊಡುವುದನ್ನು ಕೇಳಿ. ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿಯನ್ನು ಸೋಲಿಸಿದ ಬೆಳವಡಿಯ ರಾಣಿ ಮಲ್ಲಮ್ಮಾಜಿ. ವಿಜಯಲಕ್ಷ್ಮಿ ಬಾಳೆಕುದ್ರಿಯವರ ಜೀವನಧಾರೆ ಕೃತಿಯಿಂದ ಆಯ್ಕೆ ಮಾಡಲಾದ ಗದ್ಯ ಭಾಗ ಕರ್ನಾಟಕದ ವೀರವನಿತೆಯರು. ಕ್ರಾಂತಿಕಾರರು ಕಟ್ಟಬೇಕೆಂದಿರುವ ನಾಡು, ಜಾತಿ ಭೀತಿ ಇಲ್ಲದ ನಾಡು. ಹೀಗೆ ಅನೇಕ ಪ್ರಶ್ನೆಗಳನ್ನ ನಾನು ಓದಿದಂತ ಪ್ರಶ್ನೆಗಳನ್ನು ಸಹ ಕೇಳಬಹುದು. ಕ್ರಾಂತಿಕಾರಿಗಳ ಕಾಲುಗಳು ರಕ್ತವಾಗಲು ಕಾರಣ ಕ್ರಾಂತಿ ಕೆಂಡದ ಕುಂಡವನ್ನು ಹೊತ್ತು ಮುಳ್ಳು ತುಳಿದಿರುವುದರಿಂದ. ಕರ್ನಾಟಕ, ವಂಗ, ಆಂಧ್ರ ಭಾರತೀಯರೊಂದೇ. ನಿತ್ಯೋತ್ಸವ ಕವಿ ಎಂದೇ ಪ್ರಸಿದ್ಧವಾಗಿರುವ ಕವಿ KS ನಿಸ್ಸಾರ್ ಅಹಮದ್. ಶಿಲುಬೆ ಈ ಧರ್ಮದ ಸಂಕೇತವಾಗಿದೆ, ಹಿಂದೂ ಧರ್ಮದ ಸಂಕೇತವಾಗಿದೆ. ಬಸವಣ್ಣನವರ ಅನಿಸಿಕೆಯಂತೆ ಆತ್ಮಶುದ್ಧಿಗೆ ಬೇಕಾಗಿರುವುದು ಶುದ್ಧ ನಡವಳಿಕೆ ಹೊಂದಿರುವವನು. ಬಸವಣ್ಣನವರು ಹೇಳಿರುವಂತೆ ಅನಾಚಾರವೆಂದರೆ ನರಕ. ಪುರಂದರದಾಸರ ಗುರುಗಳು ವ್ಯಾಸರಾಯರು. ಡಾಂಬಿಕ ಭಕ್ತನು ಬದಿಯಲ್ಲಿದ್ದವರಿಗೆ ಆಶ್ಚರ್ಯವನ್ನುಂಟು ಮಾಡಲು ಮನದೊಳಗೆ ಈ ಗುಣಗಳನ್ನು ತುಂಬಿಟ್ಟುಕೊಂಡಿದ್ದವನು ಮದ ಮತ್ಸರ ಕ್ರೋಧ. ಜನಪದ ಗೀತೆಯಲ್ಲಿ ವ್ಯಕ್ತವಾಗಿರುವ ಸದಾಶ ಸಮೃದ್ಧವಾಗಿ ಮಳೆ ಬೆಳೆಯಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ಸುಖವಾಗಿರಲಿ ಎನ್ನುವುದು. ಮಳೆರಾಯನಲ್ಲಿ ರೈತನನ್ನು ಮಳೆ ಸುರಿಸು ಎಂದು ಹೇಳಲು ಕಾರಣ ಭೂಮಿ ಬಾಡಿ ಹೋಗಿ ಭೂಮಿಯ ಮೇಲಿರುವ ದನಕರಗಳೆಲ್ಲ ಸೊರಗಿರುವುದರಿಂದ. ಕನ್ನಡ ನಾಡಿನ ಅಜ್ಞಾತ ಕವಿಗಳು ರಚಿಸಿದ ಪದ್ಯಗಳನ್ನು ಈ ರೀತಿ ಕರೆಯುತ್ತಾರೆ ಜನಪದ ಗೀತೆಗಳು. ಸತೀಶ್ ಕುಲಕರ್ಣಿ ಅವರು ಕಟ್ಟ ಬಯಸಿರುವ ಮನುಕುಲ, ಜಾತಿ ಭೀತಿ ಇಲ್ಲದ ಮನುಕುಲ. ಪುರಂದರದಾಸರು ಡಾಂಬಿಕನ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಹೋಲಿಸಿರುವುದು ನಾಟಕ ಸ್ತ್ರೀಗೆ. ಮಹಾಶಿಲ್ಪಿ ಮೌನಿಯಾಗಲು ಕಾರಣ ಕೋನಾರ್ಕ್ ದೇವಾಲಯಕ್ಕೆ ಕಲಶ ಕೂಡಿಸಿದನೆಂದು. ಶಿಲ್ಪಿ ಧರ್ಮಪದನ ತಂದೆ ಹೆಸರು ವಿಶು. ಕೆಳಗಿನ ಪದಗಳಲ್ಲಿ ಉತ್ತಮ ಪುರುಷ ಸರ್ವನಾಮ ನಾನು. ಅದರಲ್ಲಿರುವಂತಹ ನಾನು, ನೀನು, ಅವನು, ಅವಳು ನೋಡಿಕೊಳ್ಳಬೇಕು. ಈ ಧ್ವಜದ ಶಕ್ತಿಯ ಮುಂದೆ ನೀವು ನಿಲ್ಲಬಲ್ಲೀರಾ? ಇಲ್ಲಿರುವಂತಹ ಲೇಖನ ಚಿಹ್ನೆ ಪ್ರಶ್ನಾರ್ಥಕ ಚಿಹ್ನೆ. ಕೆಳಗಿನ ಪದಗಳಲ್ಲಿ ತತ್ಸಮ ತದ್ಭವಗಳು ಸಗ್ಗ, ಶ್ರೀ, ಕಾವ್ಯ, ಕಬ್ಬಿಗ. ಮಗುವಿನ ಮುಖ ಚಂದ್ರನ ಮುಖದಂತೆ ಇದೆ. ಈ ವಾಕ್ಯದಲ್ಲಿರುವ ಉಪಮೆ ಚಂದ್ರನ ಮುಖ.
ಶರೀಫರು ತಮಗಾದ ದುಃಖವನ್ನು ಸಾಧು ಸತ್ಪುರುಷರ ಸಹವಾಸದಿಂದ ಕಡಿಮೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳತೊಡಗಿದರು. ಈ ವಾಕ್ಯದಲ್ಲಿರುವ ದ್ವಿತೀಯ ವಿಭಕ್ತಿ ಪ್ರತ್ಯಯದಿಂದ ಕೂಡಿರುವಂತಹ ಪದ ಶರೀಫರು ಪ್ರಥಮವು ದ್ವಿತೀಯ ಅನ್ನು ತೃತೀಯ ಇಂದ ಚತುರ್ಥಿ ಇದರಲ್ಲಿ ಇರುವುದು. ಕಸಕಡ್ಡಿ ಈ ಪದ ಸಮಾಸಕ್ಕೆ ಉದಾಹರಣೆಯಾಗಿದೆ. ದ್ವಂದ್ವ ಸಮಾಸಕ್ಕೆ ಕ್ರಿಯಾ ಸಮಾಸ, ತತ್ಪುರುಷ ಸಮಾಸ ಅದರಲ್ಲಿರುವಂತಹ ಉದಾಹರಣೆಗಳನ್ನ ನೀವು ನೋಡಿಕೊಳ್ಳಬಹುದು. ಕೆಳದಿಯ ಚೆನ್ನಮ್ಮ ಮೊಘಲರನ್ನು ಸೋಲಿಸಿದವಳು ಈ ವಾಕ್ಯವು ಸಾಮಾನ್ಯ ವಾಕ್ಯವಾಗಿದೆ. ಸಾಮಾನ್ಯ ವಾಕ್ಯ, ಸರಳ ವಾಕ್ಯ, ಮಿಶ್ರ ವಾಕ್ಯ ಅದರಲ್ಲಿರುವಂತಹ ಒಂದು ಉದಾಹರಣೆ ನೀವು ನೋಡಿಕೊಳ್ಳಬೇಕು. ಈ ರೀತಿ ಪದವು ರೀತಿ ನೀತಿ ಪದವು ಜೋಡಿ ನುಡಿಯಾಗಿದೆ, ಅನುಕರಣೆ ಪದವಾಗಿದೆ, ದ್ವಿರುಕ್ತಿಯಾಗಿದೆ, ನುಡಿಗಟ್ಟಾಗಿದೆ ಎಂದು ಕೇಳಬಹುದು. ಅದು ಜೋಡು ನುಡಿ. ಕಿರಿಯರಿಗೆ ಪತ್ರ ಬರೆಯುವಾಗ ಮುಕ್ತಾಯದ ಗೌರವ ಸಂಬೋಧನೆ ಹೀಗಿರಬೇಕು. ಕಿರಿಯರು ಹಿರಿಯರು, ಕಿರಿಯರು ಮುಂಜೆ ಚೋಟೆ, ಹಿರಿಯರು ಮುಂಜೆ ಮೊಟ್ಟೆ, ಹೀಗಿರಬೇಕು ಆಶೀರ್ವಾದಗಳು ಕಿರಿಯರಿಗೆ. ಹೀಗೆ ಎಲ್ಲಾ ಪಾಠಗಳು ಮತ್ತು ನಿಮಗೆ ಕಳುಹಿಸಿದಂತಹ ಅನೇಕ ನಿಮ್ಮ ಶಿಕ್ಷಕರು ಕಳುಹಿಸಿದಂತಹ ಎಲ್ಲಾ ನಮೂನೆ ಪ್ರಶ್ನೆ ಪತ್ರಿಕೆಗಳು, ನೀವು ಓದುವಾಗ ಬರುವಂತಹ ಅತಿ ಸಂಭವನೀಯ ಪ್ರಶ್ನೆಗಳು ನೀವು ಓದಿ ಈಗ ಮುಂದಿನ ಪರೀಕ್ಷೆಗೆ ನೀವೆಲ್ಲರೂ ಹೆದರದೆ ಧೃತಿ ಕೆಡದೆ ಸಿದ್ಧರಾಗಿ ಬರಬೇಕು. ಬರುವಿರೆಂದು ಭಾವಿಸುತ್ತಾ ತೃತೀಯ ಭಾಷೆ ಕನ್ನಡ ಅತಿ ಸುಲಭವಾದ ಭಾಷೆಯಾಗಿದೆ. ಎಷ್ಟು ಹೇಳಿದರೂ ಕಡಿಮೆಯೇ ಅಂತ ಸುಲಭ ಪಾಠಗಳನ್ನ ಓದಲು ಬರೆಯಲು ನಿಮಗೆ ಬಂದೇ ಬರುತ್ತದೆ. ಈಗ ಬರವಣಿಗೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ಕಡಿಮೆ ಗುಣಗಳನ್ನ ಪಡೆಯುತ್ತಿದ್ದರು. ಆದರೆ ಈಗ ಬಹು ಆಯ್ಕೆಗಳನ್ನ ಗುರುತಿಸಿ 100ಕ್ಕೆ 100 ಗುಣಗಳನ್ನ ನೀವೆಲ್ಲರೂ ಪಡೆಯುತ್ತೀರಿ ಎಂದು ಹೇಳಿ ನನ್ನ ಈ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ 22ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಪ್ರಥಮ ಭಾಷೆ ಮರಾಠಿ, ದ್ವಿತೀಯ ಭಾಷೆ ಇಂಗ್ಲಿಷ್, ತೃತೀಯ ಭಾಷೆ ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚು ಗುಣಗಳನ್ನ ಪಡೆಯಿರಿ ಎಂದು ಹೇಳುತ್ತಾ ಈ ನನಗೆ ವ್ಯಾಖ್ಯಾನದಲ್ಲಿ ಈ ಬರುವ ಪರೀಕ್ಷೆಗೆ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಆದಷ್ಟು ಸರಳ ಭಾಷೆಯಲ್ಲಿಯೇ ನೀವು ಆ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ತಿಳಿಸಿರಿ ಎಂದು ಹೇಳಿಕೊಟ್ಟಂತಹ ನಮ್ಮ ಶಾಲೆಯ ಮುಖ್ಯಾಧ್ಯಾಪಕರು, ಶಾಲೆಯ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂತಹ ಸುಭಾಷ್ ಓಳ್ಕರ್ ಸರ್ರಿಗೂ ಎಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಹೇಳುತ್ತಾ ನನ್ನ ಪಾಠವನ್ನ ಮುಕ್ತಾಯಗೊಳಿಸುತ್ತೇನೆ. ಧನ್ಯವಾದಗಳು. सर्वांना नमस्कार. मराठी विद्यानिकेतन बेळगाव या शाळेतर्फे तुम्हाला परीक्षेत बळ मिळावं, शक्ती मिळावी, प्रोत्साहन मिळावे हा उद्देश ठेवून ही व्याख्यानमाला आणि आज घेतलेले 3 विषय हे उद्याच्या परीक्षेसाठी असणार आहेत. त्याचंही मार्गदर्शन तुम्हाला मिळालं. आणि यासाठी मराठी विषयासाठी श्री PM पाटील, इंग्रजी विषयासाठी श्री SS लाड, कन्नड विषयासाठी श्री S कुंडेकर सर यांनी परिश्रमपूर्वक घेतलेले मार्गदर्शन याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे. या व्याख्यानमालेच्या निमित्तानं तुम्ही सगळ्यांनी ही मनपूर्वक गोष्ट ऐकलेली आहे. त्याचा फायदा तुम्हाला त्या पेपरमध्ये होणार आहे. यासाठी शाळेचे अध्यक्ष सुभाष ओळकर सर, अन्य पदाधिकारी, मुख्याध्यापक इंद्रजित मोरे आणि गजानन सावंत सर यांच्यातर्फे या शिक्षकांचे मनपूर्वक आभार आणि तुम्हालाही शुभेच्छा. धन्यवाद.